कालपासून आपण IPCचा चॅप्टर 21 त्याच्या संदर्भात चर्चा करतोय आणि चॅप्टर 21चं शीर्षक आहे डिफेमेशन, ज्याला आपण आबरू नुकसानीविषयी किंवा बदनामी त्या संदर्भात असणाऱ्या तरतुदी म्हणून विचारात घेतोय. 499 ते 502 इथपर्यंत असणाऱ्या ह्या तरतुदी यांची चर्चा आपण या ठिकाणी करतोय. तर आपण सेक्शन 599 काल विचारात घेत होतो. हे सेक्शन 599 विचारात घेत असताना सेक्शन 599 मध्ये व्हॉट इज मीन बाय डिफेमेशन आणि डिफेमेशन सांगितल्यानंतर त्या अंतर्गत खाली 4 एक्सप्लेनेशन्स दिले गेले होते आणि त्या एक्सप्लेनेशन नंतर 10 एक्सेप्शन्स आपण विचारात घेत होतो की हे जे काही 10 एक्सेप्शन्स आहेत ज्याच्या अंतर्गत एखाद्या व्यक्तीने जर समोरच्या व्यक्तीचं संदर्भामध्ये इम्पुटेशन केलं, त्याची बदनामी किंवा आबरू नुकसान जर केली आणि ती जर त्या अपवादामध्ये येत असेल तर त्याला बदनामी किंवा आबरू नुकसान म्हणता येणार नाही. त्या संदर्भात अशी आपण चर्चा करत होतो. तर ह्या 10 अपवादापैकी कालच्या लेक्चरमध्ये आपण 5 अपवाद जे आहेत ते विचारात घेतलेत. यामध्ये आणखी 5 राहिलेले अपवाद विचारात घ्यायचे आहेत आणि पुढच्या तरतुदी ज्या आहेत तर त्यांची चर्चा करायची आहे. आता 6वा अपवाद बघा, जो डिफेमेशनच्या संदर्भात सांगण्यात आला की ज्याच्या माध्यमातून झालेलं डिफेमेशन हे डिफेमेशन म्हणता येणार नाही. मग ते सांगताना म्हटलं गेलं 6व्या अपवादामध्ये मेरिट्स ऑफ पब्लिक परफॉर्मन्स. 6वा अपवाद काय सांगतो की जाहीर आविष्कृतीचे गुणावगुणन. आता जाहीर काय म्हटलं या ठिकाणी मेरिट्स ऑफ पब्लिक परफॉर्मन्स. मग पब्लिक परफॉर्मन्स जनतेच्या हिताच्या अनुषंगाने केलं गेलेलं जे काही वक्तव्य वगैरे आहे की ज्याच्या माध्यमातून हे जाहीर ती आविष्कृती जी आहे ती केली जाते आणि त्याच्या माध्यमातून मग हे गुण अवगुण वगैरे जे आहे ते विचारात घेतले जातात. मग जाहीररित्या जर अशा पद्धतीचं हे केलं गेलेलं वक्तव्य वगैरे असेल आणि त्या वक्तव्याच्या माध्यमातून जरी कोणाची बदनामी किंवा आबरू नुकसान जर होत असेल तर ती पब्लिक हितास्तव किंवा मेरिट ऑफ पब्लिक परफॉर्मन्स या निकषाच्या अंतर्गत ती जाहीर आविष्कृती आहे आणि तिच्या माध्यमातून तिचे मेरिट्स म्हणजे गुण व अवगुण हे विचारात घेतले जातील आणि त्या गुणांच्या माध्यमातून ती जी म्हणजे बदनामी आहे तर ती बदनामी ठरणार नाही, तर ती अपवादामध्ये जी आहे ती येईल असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. मग त्या संदर्भामध्ये 6वा अपवाद असा म्हणतो, इट इज नॉट डिफेमेशन टू एक्सप्रेस इन गुड फेथ एनी ओपिनियन respecting the merits of any performance which its author has submitted to the judgment of the public, or respecting the character of the author so far as his character appears in such performance and no further. आता 6व्या अपवादामध्ये जी गोष्ट बोलल्या गेली आणि त्याच्या माध्यमातून जे म्हटलं गेलं की जी कोणतीही आविष्कृती, आता आविष्कार ज्याला म्हणतो आपण त्या अनुषंगाने आविष्कृती. आता ही आविष्कृती म्हणजे नेमकं काय? तर त्याच्या माध्यमातून त्याला आपण म्हणू शकतो की एखाद्या व्यक्तीने एखादं पुस्तक वगैरे लिहिलं किंवा त्याने काहीतरी परफॉर्म वगैरे केलं आणि हे परफॉर्म त्याने त्याचं अवलोकन, त्याचं विश्लेषण हे जनतेपुढे ठेवलं की जनतेने त्यांच्या जजमेंटच्या माध्यमातून जे आहे तर ते त्या ठिकाणी तो निर्णय घ्यायचा. त्याच्यामध्ये म्हणजे काय मेरिट्स काय, त्याचे डिमेरिट्स काय वगैरे जे आहेत तर हे जनतेने त्या ठिकाणी लक्षात घ्यायचे. त्या अनुषंगाने असणारं हा अपवाद आपल्याला बघायचा. बघ 6वा अपवाद असं म्हणतो की जी कोणतीही आविष्कृती निर्माण कर्त्याने ती मूल्यांकनासाठी जर जनतेपुढे सादर केली असेल आणि तिच्या गुणावगुणांबाबत किंवा अशा आविष्कृतीमध्ये जितपत त्या कर्त्याचं व्यक्तिमत्व दिसून येतं तिथपर्यंतच फक्त, जिथपर्यंत ती आविष्कृती म्हणजे समजा एखादं पुस्तक आहे किंवा एखादा परफॉर्मन्स आहे आणि त्या आविष्कारकर्त्याने ते निर्माण केलं तर त्याच्या अनुषंगाने जिथपर्यंत त्या आविष्कारकर्त्याचा संबंध येतो किंवा जिथपर्यंत त्याचं व्यक्तिमत्व लागू होतो तिथपर्यंतच, पण त्याच्या पलीकडे नाही. तर त्याच्या व्यक्तिमत्वाबाबत सद्भावपूर्वक त्या आविष्कारकर्त्याच्या व्यक्तिमत्वाबाबत सद्भावपूर्वक म्हणजे कसलेही मत जे आहे ते व्यक्त करणं. आता जो कोणी आविष्कृती निर्माण करतोय म्हणजे तो त्याचा आविष्कार आहे, ते त्याचं संशोधन आहे. म्हणजे एखादा पुस्तकाचा लेखक आहे, त्याने ते पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक योग्य की अयोग्य ते त्याचे मेरिट्स आणि डिमेरिट्स यासाठी त्याने ते काय केलं, जनतेपुढे ठेवलं
आणि मग जनता त्या ठिकाणी ते ठरवेल त्याच्या संदर्भामध्ये जनता त्याचं अवलोकन करेल आणि त्याचे गुणावगुण जे आहेत हे ठरवण्याचं काम जनतेचं असेल. आता बघ त्या अभिकर्त्याचं किंवा तो जो आविष्कारकर्ता आहे त्याचं व्यक्तिमत्व जिथपर्यंत त्या पुस्तकाच्या अनुषंगाने वगैरे लागू होतं तिथपर्यंतच, पण त्याच्या पलीकडे नाही. तर त्यांच्याबद्दल हे जे काही मत व्यक्त केले जातील मग ते कसल्याही स्वरूपाचं मत जर असेल तर ते आबरू नुकसान म्हणून विचारात घेतलं जाणार नाही. पण त्याच्या व्यक्तिमत्वाचं म्हणजे जिथपर्यंत ते पुस्तक त्याने लिहिलं गेलेलं आहे त्या पुस्तकाच्या संदर्भात त्याचं व्यक्तिमत्व त्या पुस्तकाशी जेवढं जोडलं गेलेलं आहे त्याच्या संदर्भात ते मत व्यक्त केलेलं असणं गरजेचं आहे. त्याच्या पलीकडे जर ते मत व्यक्त केलं गेलेलं असेल तर ती बदनामी ठरू शकते. म्हणून ती गोष्ट ते व्यक्त केलं गेलेलं मत हे जर बदनामी ठरायचं नसेल तर त्यावेळेला त्या ठिकाणी लक्षात काय घेणं गरजेचं आहे की त्या व्यक्तीने निर्माण केलं गेलं जे काही पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या संदर्भामध्ये गुणावगुण ठरवण्याचं काम कोणी करायचं तर ते जनतेने करायचं आहे. आणि मग जनतेने हे करत असताना त्या संदर्भामध्ये व्यक्त केलेलं कसलंही मत हे बदनामी ठरणार नाही. असा 6वा अपवाद तुम्हाला सांगतो. पण आता हा 6वा अपवाद सांगत असताना तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलं आणि ते स्पष्टीकरण असं म्हणतं, ए परफॉर्मन्स मे बी सबस्टिट्यूटेड टू द जजमेंट ऑफ द पब्लिक एक्सप्रेसली ऑर बाय ऍक्ट्स ऑन द पार्ट ऑफ द ऑथर विच इम्प्लाय सच सबमिशन टू द जजमेंट ऑफ द पब्लिक. आता स्पष्टीकरण दिलं त्याच्या माध्यमातून म्हटलं, एखादी आविष्कृती ही मूल्यांकनासाठी जनतेपुढे स्पष्टपणे सादर करता येईल किंवा कर्त्याच्या ज्या कृतीमध्ये मूल्यांकनासाठी जनतेपुढे असे सादर करणं हे उपलक्षित आहे ठिकाणी हा अशा पद्धतीचा जो उल्लेख केला गेला आणि स्पष्टीकरणाच्या माध्यमातून सांगितलं गेलं की असं एखादं सादरीकरण आहे अशी एखादी आविष्कृती आहे ती जनतेच्या मूल्यांकनासाठी जी आहे ती ठेवली गेली तर त्याला 6वा अपवाद ज्याला आपण जाहीर आविष्कृतीचे गुणावगुण असं जे म्हणतो तर त्या अनुषंगाने हे अशा पद्धतीने जे आहे ते विचारात घेतलं जाईल हे तुम्हाला स्पष्टीकरण दिलं. आणि त्या स्पष्टीकरणानंतर त्याला लागून साधारणपणे तुम्हाला 4 उदाहरणं ही दिलेली बघायला मिळतात. तर बघा पहिलं इल्युस्ट्रेशन, ए पर्सन हू पब्लिशेस ए बुक सबमिट्स दॅट बुक टू द जजमेंट ऑफ द पब्लिक. म्हणजे एखादा लेखक आहे त्याने एखादं पुस्तक प्रकाशित केलं आणि ते पुस्तक मूल्यांकनासाठी त्याने जनतेपुढे ठेवलं. म्हणजे हे त्या अपवादामध्ये येतं. दुसरं उदाहरण सांगितलं, ए पर्सन हू मेक स्पीच इन पब्लिक सबमिट दॅट स्पीच टू द जजमेंट ऑफ द पब्लिक. म्हणजे एखादा व्यक्ती आहे त्याने जाहीर भाषण केलं आणि ते भाषण हे जनतेपुढे मूल्यांकनासाठी सादर केलं तर ते ह्या 6व्या अपवादामध्ये येतं. तिसरं उदाहरण बघा, अन ऍक्टर ऑर अ सिंगर हू अपियर्स ऑन ए पब्लिक स्टेज सबमिट्स हिज ऍक्टिंग ऑर सिंगिंग इन द जजमेंट ऑफ द पब्लिक. आता तिसरं उदाहरण म्हणतो की सार्वजनिक मंचावर येणारा एखादा ऍक्टर म्हणजे अभिनेता असेल किंवा एखादा गायक असेल, मग त्यांनी आपला अभिनय किंवा गायन जे आहे हे मूल्यांकनासाठी जनतेपुढे ते सादर करतो. तर अशा पद्धतीचं सादरीकरण ज्याला आपण जाहीर आविष्कृतीचे गुणावगुणन, मग गुण व अवगुण हे शोधण्याचं काम कोण करेल तर ती जनता करेल. मग जनतेला अनालिसिस करण्यासाठी अशा पद्धतीचा परफॉर्मन्स, पहिल्या उदाहरणात आपण पुस्तक बघितलं, दुसऱ्या उदाहरणामध्ये भाषण बघितलं, तिसऱ्या उदाहरणामध्ये अभिनेता आहे आणि गायक आहे. व त्या अभिनेत्याने त्याची केलेली ऍक्टिंग आणि गायकाने सादर केलेलं त्याचं गायन ते योग्य की अयोग्य हे ठरवण्याचं काम कोण करेल? जनता करेल. आणि म्हणून अशा पद्धतीच्या उदाहरणामध्ये आपण हे लक्षात घेतोय की जाहीर आविष्कृतीचे गुणावगुण हे गुणावगुण कोण ठरवेल तर ते जनता ठरवेल. आणि मग जनता ज्या वेळेस त्याच्या संदर्भात अशा पद्धतीचं मत व्यक्त करेल तर हे मत व्यक्त करत असताना जो कोणी आविष्कार करता आहे, मग तो अभिनेता असेल, तो गायक असेल, तो पुस्तकाचा लेखक असेल, तो भाषण करणारा व्यक्ती असेल, मग त्याने जे काही कलाकृती जी आविष्कृती त्याने सादर केली त्या आविष्कृतीच्या त्या कलाकृतीच्या संदर्भात त्याचं व्यक्तिमत्व जिथपर्यंत त्याला लागू होतंय त्या व्यक्तिमत्वापुरतच त्याच्यावरती केली गेलेली कॉमेंट, केली गेलेली टीका ही बदनामी होणार नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर समजा त्याच्या वैयक्तिक इतर गोष्टींवरती जर बोलण्याचा प्रयत्न केला गेला तर ती नक्कीच बदनामी ठरू शकते. म्हणून या ठिकाणी जे म्हटलं की जाहीर आविष्कृतीचे गुणावगुण, जी कलाकृती त्याने जनतेसमोर त्याचे मेरिट्स आणि डिमेरिट्स लक्षात घेण्यासाठी वगैरे जी खुली केलेली आहे तर त्याच्यावरती केली जाणारी जर कॉमेंट असेल तर ती कॉमेंट बदनामी ठरणार नाही किंवा त्याला आबरू नुकसान म्हणता येणार नाही. पण ती कुठपर्यंत असावी? त्या कलाकृतीच्या त्या आविष्कृतीच्या संदर्भात त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व जिथपर्यंत लागू होतं
त्या व्यक्तिमत्वापुरतीच असावी, त्याच्या पलीकडे नसावी. तर ती ह्या 6व्या अपवादामध्ये येईल, अन्यथा येणार नाही. चौथं उदाहरण बघा. ए सेज ऑफ ए बुक पब्लिश्ड बाय झेड. झेड्स बुक इज फुलिश. झेड मस्ट बी ए वीक मॅन. झेड्स बुक इज इनडिसेंट. झेड मस्ट बी ए मॅन ऑफ इम्प्युअर माइंड. A is within the exception if he says this in good faith, in as much as the opinion which he expresses of Z respects Z's character only so far as it appears in Z's book and no further. आता हे तुम्हाला चौथं जे उदाहरण दिलं, चौथ्या उदाहरणामध्ये काय सांगितलं, ए सेज ऑफ ए बुक पब्लिश्ड बाय झेड, की ए असं म्हणतो की झेडने एक पुस्तक पब्लिश केलं आणि तो असं म्हणतो की झेडचं जे काही पुस्तक आहे ते पुस्तक म्हणजे काय आहे, ते पुस्तक मूर्खपणाचं आहे. झेड मस्ट बी अ वीक मॅन. झेड जो आहे तर हा नेभळा माणूस आहे. झेड झेड्स बुक इज इनडिसेंट. झेडचं जे काही पुस्तक आहे तर ते असभ्य स्वरूपाचं आहे. आणि आणखी पुढे चालून काय म्हणतो, झेड मस्ट बी अ मॅन ऑफ इम्प्युअर माइंड. म्हणजे झेड जो आहे तो घाणेरड्या मनोवृत्तीचा माणूस असला पाहिजे. अशा पद्धतीचं विधान हा ए झेडच्या बाबतीमध्ये करतो. आता ह्या ए ने झेडच्या पुस्तकाबाबत आणि झेड बाबत या ठिकाणी 4 गोष्टी बोलला. पहिली गोष्ट बोलला, झेडचं पुस्तक मूर्खपणाचं आहे. झेड जो आहे तर हा नेभळा माणूस आहे. झेड जो आहे तर तो झेडचं पुस्तक हे असभ्य पुस्तक आहे. झेड जो आहे तर हा घाणेरड्या मनोवृत्तीचा माणूस आहे. अशा 4 गोष्टी या ठिकाणी ए झेडच्या बाबतीमध्ये बोलला. मग त्या अनुषंगाने पुढे आणखी म्हटलं गेलं, ए इज विदिन दिस एक्सेप्शन. आता ए ने झेडच्या बाबतीमध्ये हे जे काही बोललं तर हे सगळं एचं बोलणं झेडच्या बाबतीतलं बदनामी ठरत नाही. मग 6वा जो अपवाद आहे त्या 6व्या अपवादामध्ये येतं. पण केव्हा, इफ ही सेज धिस इन गुड फेथ. जेव्हा ए झेडच्या बाबतीमध्ये हे 4 वाक्य जे बोलतो हे जर तो सद्भावनेने म्हणजे गुड फेथ मध्ये बोलत असेल तर ते 6व्या अपवादामध्ये येतात आणि ती बदनामी ठरत नाही. इन ॲज मच ॲज द ओपिनियन विच ही एक्सप्रेसेस ऑफ झेड रिस्पेक्ट्स झेड्स कॅरेक्टर ओनली सो फार ॲज इट ॲपियर्स इन झेड्स बुक अँड नो फर्दर. मग ए झेडच्या बाबतीत जे काही बोलतो हे बोलत असताना झेडचा संबंध त्या पुस्तकाच्या अनुषंगाने म्हणजे पुस्तकाच्या संबंधात झेडचं जे काही व्यक्तिमत्व जेवढं अपेक्षित आहे त्या म्हणून एने झेडच्या बाबतीत केलेलं वक्तव्य हे बदनामी ठरत नाही, हे लक्षात घ्या. आणि त्या म्हणजे पुस्तकाशी संबंधित असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या पलीकडे जाऊन जर एने त्या ठिकाणी त्या झेडची बदनामी केली तर ती बदनामी ठरेल, आबरू नुकसान ठरेल. पण जेव्हा त्या व्यक्तिमत्वापुरतीच ती मर्यादित असेल तर ती बदनामी ठरणार नाही. म्हणून हे चौथं उदाहरण तुम्हाला बघायला मिळालं. आता 5वं उदाहरण बघा की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या व्यक्तिमत्वाच्या पलीकडे गेल्यानंतर त्याचा काय इम्पॅक्ट होतो हे बघायला मिळेल. 5वं ई उदाहरण बघा. बट इफ ए सेज, आय एम नॉट सरप्राइज दॅट झेड्स बुक इज फुलिश अँड इनडिसेंट, फॉर ही इज ए वीक मॅन अँड ए लिबर्टाईन. A is not within this exception in as much as the opinion which he expresses of Zed's character is an opinion not founded on Zed's book. आता हे 5वं जे काही तुम्हाला उदाहरण दिलं आणि या 5व्या उदाहरणाच्या माध्यमातून काय म्हटलं बघा या ठिकाणी की हे सांगत असताना जर हा ए असा म्हणाला की झेडचं पुस्तक मूर्खपणाचं आणि असभ्य आहे, याचं मला अजिबात आश्चर्य वाटलेलं नाही. कारण तो नेभळा आणि स्वैराचारी माणूस आहे. तर ए ह्या अपवादाच्या कक्षेमध्ये जो आहे तो येणार नाही. कारण ए ने झेडच्या व्यक्तिमत्वाबद्दल व्यक्त केलेलं मत हे एच्या पुस्तकावर आधारलेलं मत नाही. आता 5व्या उदाहरणामध्ये ए झेडच्या बाबतीत बोलतो. पण हा ए जेव्हा झेडच्या बाबतीमध्ये बोलतो तर तो बोलत असताना असं म्हणाला त्या ठिकाणी की झेडचं पुस्तक मूर्खपणाचं आहे आणि असभ्यपणाचं आहे. याचं मला अजिबात आश्चर्य वाटलेलं नाही. कारण तो झेड जो आहे तो नेभळा आणि स्वैराचारी माणूस आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य ए झेडच्या बाबतीमध्ये करतो. पण आता 5व्या उदाहरणामध्ये ए ने झेडच्या बाबतीमध्ये केलेलं जे काही वक्तव्य आहे तर हे वक्तव्य या ठिकाणी या अपवादामध्ये येत नाही. कारण एचं झेडच्या बाबतीमध्ये असणारं वक्तव्य हे त्या पुस्तकावर आधारलेलं नाहीये. मग एचं झेडच्या बाबतीमध्ये असणारं वक्तव्य कशावर आधारलेलं पाहिजे होतं, तर त्या पुस्तकावर आधारलेलं पाहिजे होतं. आता हे
एचं झेडच्या बाबतीमध्ये असणारं जे काही मत आहे, तर हे पर्सनल ओपिनियन असलेलं या ठिकाणी बघायला मिळतं. आणि हे पर्सनल ओपिनियन सार्वजनिक स्वरूपाचं होत नाही, आणि म्हणून ही बदनामी ठरेल किंवा आबरू नुकसान ठरेल, ती अपवादामध्ये येणार नाही. हा 6वा अपवाद अशा पद्धतीने लक्षात घ्यायचा आहे. 7वा अपवाद बघा आता. सेन्श्युअर पास्ट इन गुड फेथ बाय पर्सन हॅव्हिंग लॉफुल ऑथॉरिटी ओव्हर अनादर. आता 7वा अपवाद असं म्हणतो, दुसऱ्यावर कायदेशीर हुकूमत असलेल्या व्यक्तीने सद्भावपूर्वक निर्भत्सना करणे. सेन्श्युअर पास्ट इन गुड फेथ बाय पर्सन हॅव्हिंग लॉफुल ऑथॉरिटी ओव्हर अनादर. दुसऱ्या व्यक्तीवर कायदेशीर हुकूमत असलेल्या व्यक्तीने सद्भावपूर्वक त्याची निर्भत्सना करणे, याला डिफेमेशन किंवा आबरू नुकसान म्हणता येणार नाही. हे सांगताना म्हटलं, इट इज नॉट डिफेमेशन इन ए पर्सन हॅव्हिंग ओव्हर अनादर एनी अथॉरिटी आयदर कन्फर्ड बाय लॉ or arising out of a lawful contract made with that other to pass in good faith in censure on the conduct of that other in matters to which such lawful authority relates. 7वा अपवाद तुम्हाला असं म्हणतो, एखाद्या व्यक्तीची अन्य व्यक्तीवर कायद्याने प्रदान केलेली किंवा त्या व्यक्तीबरोबर केलेल्या कायदेशीर कराराच्या माध्यमातून निर्माण होणारी कोणतीही हुकूमत असते, तेव्हा तिने अशा कायदेशीर हुकूमत ज्यांच्याशी संबंधित आहे त्या बाबींमध्ये त्या अन्य व्यक्तीने केलेल्या वर्तनाबाबत सद्भावपूर्वक निर्भत्सना करणे, हिला आबरू नुकसान म्हणता येणार नाही किंवा तिला बदनामी म्हणता येणार नाही. आता या संदर्भात तुम्हाला उदाहरण दिलं, आणि त्या उदाहरणाच्या अनुषंगाने काय सांगितलं बघा. ए जज censuring in good faith the conduct of a witness or of an officer of the court, a head of a department censuring in good faith those who are under his orders, a parent censuring in good faith a child in the presence of other children, a schoolmaster whose authority is derived from a parent censuring in good faith a pupil in the presence of other pupils, a master censuring a servant in good faith for remissness in service, a banker censuring in good faith the cashier of his bank for the conduct of such cashier as such cashier are within the exceptions. आता तुम्हाला या ठिकाणी हे इल्युस्ट्रेशन जे दिलं, आणि त्या इल्युस्ट्रेशनच्या माध्यमातून सांगितलं की कोणत्या व्यक्तीला कोणत्या व्यक्तीवरती हुकूमत आहे किंवा अधिकार आहे, आणि त्या अनुषंगाने गुडफेथ मध्ये त्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये त्याची केलेली सेन्श्युअर करणं म्हणजे निर्भत्सना करणं, त्याच्यावर टीका टिप्पणी करणं, किंवा त्याचा पान उतारा करणं, याला जे आहे तर ती बदनामी म्हणता येणार नाही. आणि म्हणून हे उदाहरण सांगताना म्हटलं गेलं, साक्षीदाराच्या किंवा न्यायालयीन अधिकाऱ्याच्या वर्तनाबाबत सद्भावपूर्वक निर्भत्सना करणारा जर समजा तो न्यायाधीश असेल, आता न्यायाधीशाला एखादा कोर्टाचा जो काही ऑफिसर आहे त्याच्यावरती किंवा साक्षीदारावरती काय असते, हुकूमत असते. मग एखाद्या न्यायाधीशाने या एखाद्या न्यायालयातला एखादा जो काय अधिकारी आहे त्याची किंवा एखाद्या साक्षीदाराची ही जर सद्भावनेने त्या ठिकाणी निर्भत्सना केली, तर ती निर्भत्सना बदनामी होणार नाही. त्याचबरोबर म्हटलं की समजा एखादा विभाग आहे, त्या विभागाचा विभाग प्रमुख आहे, आणि त्या विभाग प्रमुखाच्या अंतर्गत काम करणारे जर समजा काही इतर कर्मचारी असतील, मग त्या एखाद्या कर्मचाऱ्याची जर समजा निर्भत्सना त्या विभाग प्रमुखाने केली गुडफेथ मध्ये, तर ती सुद्धा बदनामी होणार नाही. किंवा पालक आहेत, आई किंवा वडील आहेत. आता आई किंवा वडिलांनी त्यांच्या मुलावरती त्याच्या मित्रांच्या समोर जर त्याची निर्भत्सना केली, आता ती निर्भत्सना आई किंवा वडील हे सद्भावनेने करतायत, त्यामुळे आई वडिलांनी त्याच्या मुलाच्या मित्रांसमोर जर त्या मुलाची निर्भत्सना केली तर ती बदनामी होणार नाही. त्याच पद्धतीने शिक्षकांच्या सुद्धा संदर्भात सांगता येईल. शिक्षकांना पालकांनी तो अधिकार दिलेला असतो. मग एखाद्या शिक्षकाने एखाद्या विद्यार्थ्याच्या संदर्भात बाकीच्या विद्यार्थ्यांसमोर जर एखाद्या विद्यार्थ्याचा अपमान केला, निर्भत्सना जर केली, तर ती गुडफेथ मध्ये करणं गरजेचं आहे. जर ती गुडफेथ मध्ये केली असेल तर ती निर्भत्सना या ठिकाणी हे होणार नाही की तिला बदनामी म्हणता येणार नाही. किंवा एखादा मालक आहे आणि कामचुकारपणाबद्दल सद्भावनेने त्याने त्याच्या नोकराची जर निर्भत्सना केली तर ती सुद्धा त्या ठिकाणी बदनामी होणार नाही. किंवा एखादा बँकेमधला कॅशियर आहे आणि मॅनेजर आहे, त्या मॅनेजरने त्या कॅशियरच्या वर्तनाबद्दल सद्भावनापूर्वक जर त्याची निर्भत्सना केली, तर अशा वेळेला याही परिस्थितीमध्ये ती निर्भत्सना बदनामी होणार नाही. म्हणजे 7वा अपवाद जो तुम्हाला म्हणत होता ना, की दुसऱ्यावर कायदेशीर हुकूमत असलेल्या व्यक्तीने सद्भावपूर्वक निर्भत्सना करणं, आता या ठिकाणी कायदेशीर हुकूमत आहे म्हणजे कायदेशीर अधिकार आहे.
आणि त्या व्यक्तीने सद्भावनेने ह्या पद्धतीची केलेली निर्भत्सना, तर ती बदनामी ठरणार नाही किंवा आबरू नुकसान ठरणार नाही. हे 7व्या उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. तो 7वा अपवाद. त्यानंतर 8वा अपवाद बघा, की ॲक्विजिशन प्रिफर्ड इन गुड फेथ टू ऑथराइज पर्सन. आता 8वा अपवाद असं सांगतो, की प्राधिकृत व्यक्तीने सद्भावपूर्वक आरोप सादर करणे. ॲक्विजिशन प्रिफर्ड इन गुड फेथ टू ऑथराइज पर्सन. म्हणजेच प्राधिकृत, म्हणजे ज्याला कायद्याच्या माध्यमातून अधिकृत केलं गेलेलं आहे, प्राधिकृत व्यक्तीकडे सद्भावपूर्वक आरोप सादर करणं. मग आता 8वा अपवाद तुम्हाला त्या अनुषंगाने असं म्हणतो, इट इज नॉट डिफेमेशन टू प्रिफर इन गुड फेथ अँड ॲक्विजिशन अगेन्स्ट एनी पर्सन टू एनी ऑफ दोज who have lawful authority over that person with respect to the subject matter of acquisition. आता 8वा अपवाद तुम्हाला सांगताना असं म्हणतो, कोणत्याही व्यक्तीविरुद्ध करायचा जो काही आरोप आहे, त्या आरोपाच्या विषयवस्तूबाबत त्या व्यक्तीवर ज्यांची कायदेशीर हुकूमत असेल, त्यांच्यापैकी कोणाकडेही सद्भावपूर्वक सादर करणे ही आबरू नुकसान म्हणता येणार नाही किंवा तिला बदनामी म्हणता येणार नाही. मग हे कसं, हे सांगताना तुम्हाला एक उदाहरण दिलं बघा. इफ ए इन गुड फेथ accuse Z before a magistrate, if A in good faith complains of the conduct of Z, a servant, to Z's master, if A in good faith complains of the conduct of Z and a child to Z's father, A is within this exception. आता तुम्हाला या ठिकाणी हे उदाहरण दिलं, त्या उदाहरणाच्या माध्यमातून सांगितलं गेलं की प्राधिकृत व्यक्तीकडे सद्भावपूर्वक आरोप सादर करणं. मग आता ह्या अनुषंगाने वगैरे सांगताना काय म्हटलं बघा, जर एने सद्भावपूर्वक त्या दंडाधिकाऱ्यासमोर झेडवर आरोप केला आणि जर हा एने सद्भावपूर्वक झेड या नोकराच्या वर्तनाबाबत झेडच्या मालकाकडे समजा तक्रार केली, किंवा एने सद्भावपूर्वक झेड या मुलाच्या वर्तनाबाबत झेडच्या वडिलांकडे जर तक्रार केली, तर हा जो काही ए आहे, म्हणजे तो न्यायाधीशाकडे तक्रार करतो, तो मालकाकडे तक्रार करतो, तो पालकांकडे तक्रार करतो. तर हा तक्रार करणारा या ठिकाणी जो काही ए आहे, तर हा ए 8व्या अपवादामध्ये जे सांगितलं ना, की 8वा अपवाद तुम्हाला जे म्हणत होतो, की ॲक्विजिशन प्रिफर्ड इन गुड फेथ टू ऑथराइज पर्सन. आता या ठिकाणी ऑथराइज पर्सन कोण आहे? मॅजिस्ट्रेट जो आहे तो ऑथराइज पर्सन आहे. मालक नोकराच्या बाबतीमध्ये ऑथराइज पर्सन आहे. वडील किंवा पालक हे पाल्याच्या बाबतीमध्ये ऑथराइज पर्सन आहे. मग जेव्हा अशा पद्धतीने ॲक्विजिशन जे आहे ते प्रिफर केलं जातं गुड फेथ मध्ये टू ऑथराइज पर्सनला, तर त्यावेळेला त्याला अपवाद किंवा आबरू नुकसान म्हणता येत नाही. कारण ते ऑथराइज व्यक्तीच्याही हिताचं असतं आणि ऑथराइज व्यक्तीकडे ज्या व्यक्तीला सुपूर्द करणं गरजेचं आहे त्याच्याही हिताचं असतं, आणि म्हणून त्याच्या बाबतीमध्ये केलेलं गेलेलं जे काही ॲक्विजिशन वगैरे जे आहे किंवा दोषारोप जो आहे, जो ठपका आहे, तर त्याला बदनामी म्हणता येणार नाही. हे 8व्या अपवादाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. यानंतर आता 9वा अपवाद बघा, इम्पुटेशन मेड इन गुड फेथ बाय पर्सन फॉर प्रोटेक्शन ऑफ हिज ऑर अदर्स इंटरेस्ट. आता इम्पुटेशन म्हणजे दोषारोप, ठपका असा त्याचा अर्थ होतो. एखाद्यावर इम्पुट करणं, म्हणजे आता 9वा अपवाद तुम्हाला असं म्हणतो, इम्पुटेशन मेड इन गुड फेथ बाय पर्सन फॉर प्रोटेक्शन ऑफ हिज ऑर अदर्स इंटरेस्ट. म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या किंवा इतरांच्या हितसंबंधाचं संरक्षण करण्यासाठी सद्भावपूर्वक केलेला दोषारोप आहे किंवा एखाद्यावर ठेवलेला ठपका आहे. हा ठेवलेला ठपका किंवा केलेला दोषारोप याला बदनामी किंवा आबरू नुकसान जे आहे ते म्हणता येणार नाही. हे 9व्या अपवादाच्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. मग 9वा अपवाद याच्या संदर्भात बोलताना जी काही बाब बोलतो, तर ती आपण त्या पद्धतीने नीट समजून घेणं गरजेचं आहे, की इट इज नॉट डिफेमेशन टू मेक अन इम्पुटेशन on the character of another, provided that the imputation be made in good faith for the protection of the interest of the person making it or of any other person or for public good. आता 9वा अपवाद जो तुम्हाला या ठिकाणी म्हणतो, की दुसऱ्याच्या चरित्रावरील दोषारोप किंवा ठपका जर तो करणाऱ्या व्यक्तीच्या किंवा अन्य कोणत्याही व्यक्तीच्या हितसंबंधाचे संरक्षण करण्यासाठी आणि लोक कल्याणासाठी सद्भावपूर्वक जर केलेला असेल, तर अशा पद्धतीचा दोषारोप किंवा ठपका ठेवणं ही आबरू नुकसान होणार नाही किंवा तिला बदनामी म्हणता येणार नाही. हे कसं,
तर या संदर्भात तुम्हाला 2 उदाहरणं दिली बघा. पहिलं उदाहरण बघा. ए अ शॉपकीपर सेज टू बी हू मॅनेजेस हिज बिझनेस सेल नथिंग टू झेड अनलेस ही पेज यू रेडी मनी फॉर आय हॅव नो ओपिनियन ऑफ हिज ऑनेस्टी. A is within the exception if he has made this imputation on Z in good faith for the protection of his own interest. बघा आता या ठिकाणी जे उदाहरण दिलं त्या उदाहरणामध्ये आपल्याला काय लक्षात घ्यायचंय की ए हा दुकानदार आहे आणि त्याची धंद्याची जी काही व्यवस्था पाहणारा बी नावाचा व्यक्ती आहे. मग त्या बीला ए हा बीला त्या ठिकाणी असं म्हणतो की झेडने तुला रोख पैसे दिल्याशिवाय तू त्याला काहीही विकू नकोस, कारण त्याच्या प्रामाणिकपणाविषयी माझी खात्री नाही. मग असं हा ए त्याचा दुकानाची व्यवस्था पाहणारा ब नावाचा जो काही व्यक्ती म्हणजे बी नावाचा जो व्यक्ती आहे त्याला असं म्हणतो की झेडने तुला जोपर्यंत रोख पैसे दिले जाणार नाही तोपर्यंत ते त्याला कोणतीही वस्तू विकू नको, कारण त्याच्या प्रामाणिकपणाविषयी माझी खात्री नाही. असं ए बीला जे काही म्हणतो. मग हे ए ने या ठिकाणी स्वतःच्या हितसंबंधाचं संरक्षण करण्यासाठी झेडवर हा ठपका ठेवलाय की त्याच्या प्रामाणिकपणाविषयी मला काय खात्री नाही. असं जेव्हा हा ए बीला म्हणतो तर याचा अर्थ ए हा झेडवरती त्या ठिकाणी जो आहे तो ठपका ठेवतोय किंवा दोषारोप करतोय. तर ए याच्या माध्यमातून हा दुकानदार आहे आणि जर त्याने पैसे न घेताच जर ह्या झेडला त्या ठिकाणी त्या वस्तू दिल्या आणि झेड पुन्हा ते पैसे देईल की नाही याच्याबाबत जी शंका आहे आणि मग समजा झेडने पैसेच दिले नाही तर ते एचं नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून एचं स्वतःचं संरक्षण करण्याच्या अनुषंगाने ए त्याच्या व्यवस्थापकाला जेव्हा असं म्हणतो की झेडने तुला रोख पैसे दिल्याशिवाय तू त्याला काहीही विकू नकोस, कारण त्याच्या प्रामाणिकपणाविषयी माझी खात्री नाही. तर या ठिकाणी ए ने झेडच्या बाबतीमध्ये वापरलेले जे काही उद्गार आहेत हे उद्गार आबरू नुकसानीमध्ये येणार नाहीत किंवा बदनामीमध्ये येणार नाहीत, कारण अशा पद्धतीच्या उद्गाराच्या माध्यमातून ए स्वतःचं हित संरक्षित करतोय, कारण त्याला या ठिकाणी झेडच्या बाबतीमध्ये खात्री नाहीये त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल. आणि खरोखर जर समजा ते झेडने त्या ठिकाणी जर ते पैसे दिले नाही तर एचा माल घेऊन गेल्यानंतर एचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून त्याचं संरक्षण करण्याच्या अनुषंगाने एने अशा पद्धतीने केलेलं ते वक्तव्य असा त्याचा अर्थ घेता येईल. त्यानंतर सबक्लॉज मध्ये बी मध्ये सांगितलेलं दुसरं उदाहरण बघा. अ मॅजिस्ट्रेट in making a report to his own superior officer cast an imputation on the character of Z. Here, if the imputation is made in good faith and for the public good, A is within the exception. आता दुसरं उदाहरण सांगताना तुम्हाला म्हटलं गेलं की ए नावाचा जो काही व्यक्ती आहे तो मॅजिस्ट्रेट म्हणजे दंडाधिकारी आहे. मग हा दंडाधिकारी ए नावाचा दंडाधिकारी त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अहवाल देताना झेडच्या चारित्र्यावरती दोषारोप ठेवतो किंवा ठपका ठेवतो. मग जर तो दोषारोप किंवा ठपका त्या दंडाधिकाऱ्याने सद्भावपूर्वक आणि लोक कल्याणासाठी जर केलेला असेल तर ए हा जो आहे मॅजिस्ट्रेट तर ह्या अपवादाच्या कक्षेमध्ये येतो. म्हणून तर त्याला ह्या एने झेडवरती ठेवलेला दोषारोप किंवा ठपका त्याला बदनामी किंवा आबरू नुकसान जे आहे ते म्हणता येणार नाही. अशा पद्धतीचा हा 9वा अपवाद मला लक्षात घ्यायचा आहे. आणि यानंतर सेक्शन 499 मधला शेवटचा अपवाद 10वा अपवाद जो आहे की कॉशन इंटेंडेड फॉर गुड ऑफ पर्सन टू हुम कन्वेड ऑर फॉर पब्लिक गुड. आता 10वा अपवाद असं म्हणतो एखाद्या व्यक्तीला तिचं हित करण्याच्या किंवा लोकहित साधण्याच्या उद्देशाने सावधान सूचना देणं. बघा 10वा अपवाद काय म्हणतो, एखाद्या व्यक्तीला तिचं हित साधण्याच्या अनुषंगाने किंवा लोकहित साधण्याच्या उद्देशाने सावधान सूचना देणं याला बदनामी म्हणता येणार नाही. मग ते कसं? इट इज नॉट डिफेमेशन टू कन्वे अ कॉशन इन गुड फेथ टू वन पर्सन अगेन्स्ट अनदर provided that such caution be intended for the good of the person to whom it is conveyed or of some person in whom that person is interested or for the public good. आता 10वा अपवाद तुम्हाला असं म्हणतो सद्भावपूर्वक एखाद्या व्यक्तीस दुसऱ्यापासून सावध राहण्याबद्दल द्यावयाची जी काही सूचना आहे ज्या व्यक्तीला ती दिली जाते तिच्या किंवा जिच्यामध्ये ती हित संबंधित आहे अशा एखाद्या व्यक्तीच्या हितासाठी किंवा लोकहितासाठी ती सूचना जर उद्देशित असेल
तर सद्भावपूर्वक अशी सूचना देणं याला आबरू नुकसान म्हणता येणार नाही किंवा बदनामी म्हणता येणार नाही. समजा ए नावाचा व्यक्ती बी नावाच्या व्यक्तीला म्हटला की तो सी नावाच्या व्यक्तीपासून जरा सांभाळून राहा, कारण त्याच्याबद्दल बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकण्यात येतात. ए नावाचा व्यक्ती बी नावाच्या व्यक्तीला म्हणतो की सी पासून सांभाळून राहा, सीच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या ऐकण्यात येतात. अशा पद्धतीचं वक्तव्य जेव्हा ए नावाचा व्यक्ती हा बी नावाच्या व्यक्तीला करतो सी नावाच्या व्यक्तीच्या बद्दल, तर एने सीच्या बद्दल केलेलं वक्तव्य हे सीची बदनामी ठरणार नाही, कारण बी ला सी पासून प्रोटेक्ट करण्याचं काम हा ए या ठिकाणी करतो, म्हणून ते लोकहितास्तव आहे किंवा ह्या बी ला वाचवण्यासाठी आहे आणि सद्भावपूर्वक केलेलं आहे. तर सीच्या संदर्भात एने केलेलं वक्तव्य हे बदनामी होणार नाही, हे सेक्शन 499च्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. सेक्शन 499 बदनामी आबरू नुकसानीविषयी बोलतं. सेक्शन 499 मध्ये आबरू नुकसान कशाला म्हणायचं, बदनामी कशाला म्हणायचं, त्याची व्याख्या आपण बघितली. त्यानंतर 4 स्पष्टीकरणं बघितली आणि 4 स्पष्टीकरणानंतर आपण 10 अपवाद बघितले, की ह्या 10 अपवादामध्ये जर एखादी बदनामी मोडत असेल तर ती बदनामी बदनामी म्हणता येणार नाही किंवा तिला आबरू नुकसान म्हणता येणार नाही. पण जी गोष्ट या 10 अपवादामध्ये मोडत नसेल तर 499 खाली तिला बदनामी किंवा आबरू नुकसान असं म्हणता येईल आणि सेक्शन 500 खाली तिला सांगितलेली शिक्षा जी आहे तर ती होईल. हे 499 आणि 500च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. बघा आता सेक्शन 500 काय म्हणतं. पनिशमेंट फॉर डिफेमेशन. Whoever defames another shall be punished with simple imprisonment for a term which may extend to 2 years or with fine or with both. आता सेक्शन 500 असं म्हणतं, जो कोणी व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचं आबरू नुकसान करेल किंवा बदनामी करेल, तर अशा व्यक्तीला साधा कारावास जो आहे तर तो साधा कारावास हा 2 वर्षापर्यंतचा होऊ शकतो, किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला होऊ शकते. म्हणजेच डिफेमेशन मध्ये एकतर 2 वर्षापर्यंतचा साधा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही होताना बघायला मिळते. काही डिफेमेशनच्या केसेसमध्ये तुम्ही ऐकून असाल की कोर्टाने ₹1 दंड आकारलेला त्या ठिकाणी जो आहे तो बघायला मिळतो. मग हा ₹1 आकारलेला दंड हा सुद्धा आबरू नुकसानाच्या अनुषंगाने असलेला त्या ठिकाणी जो आहे तो बघायला मिळतो. आणि मग याच्यामध्ये अपॉलॉजी ज्याला आपण म्हणतो किंवा क्षमायाचना जर केली तर त्याच्या माध्यमातूनही सुद्धा त्या ठिकाणी ती माफी ही दिली जात असते. किंवा जे हाय प्रोफाईल लोक वगैरे जे असतात आणि जेव्हा त्यांची बदनामी होत असते तर त्यावेळेला ते आबरू नुकसानीच्या संदर्भात जी काही भरपाई मागतात तर ती भरपाईची रक्कम ही किती प्रचंड स्वरूपाची असते याची काही उदाहरणं तुम्ही जर काही अभ्यास केला असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून जर ऐकलं असेल तर त्या ठिकाणी त्याचं गांभीर्य तुम्हाला जे आहे ते लक्षात येऊ शकतं. तर ह्या डिफेमेशनच्या संदर्भात सेक्शन 500 मध्ये अशा पद्धतीची असणारी शिक्षा हे बघायला मिळते. याच्यावरती एक कॉमेंट बघा. लालू प्रसाद वर्सेस स्टेट ऑफ बिहार 97 ची जी केस आहे, ती लालू प्रसाद जे नाव तुम्ही बऱ्यापैकी ऐकून आहात त्यांच्या संदर्भात असणारी केस, त्या केसच्या माध्यमातून ही कॉमेंट सेक्शन 500 वरती केलेली बघायला मिळते. ए पर्सन कॅन नॉट बी सेड टू हॅव कमिटेड अन ऑफेन्स अंडर सेक्शन 500 or 501 or 502 or 4 of the code merely because some news item or article is published attributing certain utterances to that person. मग आता हे डिफेमेशन जे आहे ते सेक्शन 500, 501, 502 किंवा 504च्या अंतर्गत येणार नाही. केवळ एखाद्या न्यूज आर्टिकलमध्ये त्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये काही छापून आलेलं असेल आणि त्याचा उल्लेख जर एखाद्या व्यक्तीने केला असेल, मग त्या न्यूजपेपरमध्ये छापून आलेल्या गोष्टीच्या संदर्भात किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा न्यूजच्या माध्यमातून ऐकलेल्या गोष्टींच्या संदर्भात एखाद्या व्यक्तीने केलेलं वक्तव्य, ते वक्तव्य दुसऱ्या व्यक्तीची बदनामी ठरू शकते का? तर अशा बातम्यांवरती डिपेंड असणारं वक्तव्य जे आहे ते बदनामी ठरणार नाही. हे 1997 ला लालू प्रसादच्या केसमध्ये कोर्टाने सांगितलेलं तुम्हाला जे आहे ते बघायला मिळतं. या पद्धतीने ते लक्षात घ्यायचं. आता सेक्शन 501 बघा. प्रिंटिंग ऑर एनग्रेव्हिंग मॅटर नोन टू बी डिफेमेटरी. 501 काय म्हणतंय की प्रिंटिंग ऑर एनग्रेव्हिंग मॅटर नोन टू बी डिफेमेटरी, की आबरू नुकसानी कारके असल्याचे माहीत असलेले साहित्य छापणं किंवा ते कोरणं. एनग्रेव्ह करणं म्हणजे कोरणं आणि प्रिंट करणं म्हणजे छापणं. म्हणजेच डिफेमेटरी जे आहे आबरू नुकसानकारक असणारं जे काही मटेरियल आहे किंवा जे साहित्य आहे ते छापणं किंवा ते कोरणं. मग हू एव्हर प्रिंट्स ऑर एनग्रेव्स एनी मॅटर नोविंग ऑर हॅव्हिंग गुड रिझन टू बिलीव्ह दॅट सच मॅटर इज डिफेमेटरी ऑफ एनी पर्सन
shall be punished with simple imprisonment for a term which may extend to 2 years or with fine or with both. मग सेक्शन 501 असं म्हणतं, जो कोणी एखादं साहित्य कोणत्याही व्यक्तीला आबरू नुकसानीकारक आहे हे माहीत असताना किंवा तसं समजण्यास त्या ठिकाणी सबळ कारण असताना असं साहित्य छापील किंवा ते कोरील, तर ह्या छापण्यासाठी किंवा ते कोरण्यासाठी त्या व्यक्तीला 2 वर्षापर्यंत असू शकेल एवढ्या मुदतीचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. हे 501च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. आणि चॅप्टर 21 मधलं शेवटचं सेक्शन, सेक्शन 502, सेल ऑफ प्रिंटेड ऑर एनग्रेव्ड सबस्टन्स कंटेनिंग डिफेमेटरी मॅटर. सेक्शन 502 म्हणतं, आबरू नुकसानीकारक साहित्य अंतर्भूत असलेला छापील किंवा कोरीव पदार्थ विकणं. सेल म्हटला, सेल ऑफ प्रिंटेड ऑर एनग्रेव्ड सबस्टन्स कंटेनिंग डिफेमेटरी मॅटर, म्हणजे बदनामीकारक असणार अशा पद्धतीचा पदार्थ जो आहे, किंवा तो छापील स्वरूपाचा असेल किंवा कोरीव स्वरूपाचा असेल, असा पदार्थ विकणं 502 ने गुन्हा मानला. Whoever sells or offers for sale any printed or engraved substance containing defamatory matter, knowing that it contains such matter, shall be punished with simple imprisonment for a term which may extend to 2 years or with fine or with both. 502 असं म्हणतं, आबरू नुकसानीकारक साहित्य ज्याच्यामध्ये अंतर्भूत आहे असा कोणताही छापील किंवा कोरीव पदार्थ, त्यात असं साहित्य आहे हे माहीत असून जो कोणी ते विकेल किंवा विकत देऊ करेल, या कृत्यासाठी 502 खाली तो व्यक्ती गुन्हेगार ठरतो आणि त्याला 2 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कारावासाची किंवा द्रव्यदंडाची किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. हे 502च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. आता 502 पर्यंत आयपीसीच्या अंतर्गत एकूण 21 चॅप्टर हे आपण आतापर्यंत विचारात घेतले. तुमचा आयपीसी एकूण 23 चॅप्टरचा असलेला हा बघायला मिळतो. मग आणखी 2 चॅप्टर आयपीसीच्या अंतर्गत आपल्याला विचारात घ्यायचे आहेत, चॅप्टर 22 आणि चॅप्टर 23. आता चॅप्टर 22 तुमचा सुरू होतो सेक्शन 503 पासून जो आहे, आणि 503 ते 510 पर्यंत चॅप्टर 22 तुमचा सुरू होतो. आणि आयपीसी मध्ये एकूण सेक्शन्स आहेत 511. मग केवळ एका सेक्शनसाठी तुमचा 23वा चॅप्टर जो असलेला त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर 23 कडे जाण्याच्या अगोदर आपल्याला 22 विचारात घेणं गरजेचं आहे. तर 22 चॅप्टरचं जे काही शीर्षक आहे ते बघा, क्रिमिनल इंटिमिडेशन, इन्सल्ट अँड अनॉयन्स. मग चॅप्टर 22 503 ते 510 या शीर्षकांतर्गत म्हटलं गेलं, ऑफ क्रिमिनल इंटिमिडेशन, इन्सल्ट अँड अनॉयन्स. फौजदारी पात्र धाक दपटशा, इंटिमिडेशन आणि क्रिमिनल म्हणजे फौजदारी पात्र. मग क्रिमिनल इंटिमिडेशन म्हणजे फौजदारी पात्र धाकदपटशा, इन्सल्ट अँड अनॉयन्स. मग इन्सल्ट म्हणजे अपमान करणं आणि अनॉयन्स म्हणजे त्रास देणं. याविषयी, या 3 गोष्टींविषयी असणारे जे काही गुन्हे आहेत सेक्शन 503 ते 510 याच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी ते विचारात घ्यायचे आहेत. जवळपास हे 8 सेक्शन हे याच्या संदर्भात फौजदारी पात्र धाकदपटशा, अपमान करणं किंवा त्रास देणं याविषयी असलेले आपल्याला बघायला मिळतात. मग काय कशा स्वरूपाचे आहेत ते बघा. सेक्शन 503 क्रिमिनल इंटिमिडेशन, फौजदारी पात्र धाकदपटशा. क्रिमिनल इंटिमिडेशन, फौजदारी पात्र धाकदपटशा. whoever threatens another with any injury to his person, reputation or property, or to the person or reputation of anyone in whom that person is interested, with intent to cause alarm to that person or to cause that person to do any act which he is not legally bound to do, or to omit to do any act which that person is legally entitled to do as the means of avoiding the execution of such threat, commits criminal intimidation. 503 मध्ये फौजदारी पात्र धाकदपटशा कशाला म्हणायचं याची व्याख्या या ठिकाणी दिलेली आपल्याला बघायला मिळते. मग हे सांगताना सेक्शन 503 काय म्हणतं, जर कोणी दुसऱ्या व्यक्तीला तिचा देह म्हणजे तिचं शरीर, तिचा लौकिक किंवा मालमत्ता याच्या बाबतीत किंवा जिच्यामध्ये ती व्यक्ती हित संबंधित आहे अशा कोणत्याही व्यक्तीचं शरीर किंवा लौकिक याबाबत
हानी पोहोचवण्याची धमकी दिली आणि त्यामागे त्या व्यक्तीला भयभीत करण्याचा अथवा अशी धमकी अंमलात येण्याचे टाळण्याकरता साधन म्हणून ती व्यक्ती जी कोणतीही कृती करण्यात कायद्याने बद्ध नाही किंवा कायद्याने तसं करायला तिला परवानगी दिलेली नाही, ती कृती तिने करावी. किंवा ती व्यक्ती जी कोणतीही कृती करण्यास कायद्याच्या माध्यमातून हक्कदार आहे, ती करण्याचं तिनं चुकवावं किंवा ती कृती हक्कदार असताना तिने करू नये. अशा पद्धतीची त्या व्यक्तीला जर सक्ती करण्याचा उद्देश जर असेल, तर त्या व्यक्तीने फौजदारी पात्र धाकदपटशा केला असा त्याचा अर्थ होईल. एखादी व्यक्ती किंवा त्या व्यक्तीला दुसऱ्यामध्ये जर इंटरेस्ट असेल आणि त्या व्यक्तीला त्या अनुषंगाने मग शरीराच्या संदर्भात, त्याच्या नावलौकिकाच्या संदर्भात, मालमत्तेच्या संदर्भात हानी पोहोचवण्याची धमकी देणं किंवा कायद्याने त्या व्यक्तीला एखादी गोष्ट करायला सांगितलेली असेल तर ती करण्याला प्रतिबंध करणं किंवा एखादी गोष्ट कायद्याने त्याला करायला सांगितलेली नसेल तर ती गोष्ट त्याला करायला भाग पाडणं आणि हे सगळं करत असताना त्याला तशा पद्धतीची धमकावणी देणं, त्याला धाकदपटशा वगैरे जो आहे तो देणं. तर अशा पद्धतीचं हे जे काही कृती आहे, ह्या कृतीला फौजदारी पात्र क्रिमिनल इंटिमिडेशन, फौजदारी पात्र धाकदपटशा असं म्हणण्यात येईल. म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला एकतर त्याचं शरीर, त्याचा लौकिक, त्याची मालमत्ता किंवा ज्या व्यक्तीमध्ये त्याचा इंटरेस्ट आहे, त्या व्यक्तीचं शरीर, त्याचा लौकिक याला हानी पोहोचवण्याची धमकी देणं आणि त्या धमकी देऊन त्याला भयभीत करणं हा त्या पाठीमागे प्रयत्न असतो. किंवा अशी धमकी अंमलात येण्याचं जर टाळायचं असेल, तर मग त्याने कायद्याने सांगितलेली गोष्ट करू नये किंवा कायद्याने न सांगितलेली गोष्ट करावी. असं करण्यासाठी जर त्याला भाग पाडलं जात असेल, तर अशा पद्धतीची कृती करणारा जो कोणी व्यक्ती आहे, तर त्याने क्रिमिनल इंटिमिडेशन केलं म्हणजे फौजदारी पात्र धाकदपटशा केला, असा त्याचा अर्थ होईल. हे या ठिकाणी 503 च्या माध्यमातून फौजदारी पात्र धाकदपटशा म्हणून विचारात घ्यायचं आहे. आता या ठिकाणी एक स्पष्टीकरण दिलं आणि स्पष्टीकरणानंतर एक उदाहरण पण दिलं. मग स्पष्टीकरण काय दिलं बघा. A threat to injure the reputation of any deceased person in whom the person threatened is interested is within this section. आता स्पष्टीकरण देताना काय सांगितलं, धमकी दिली गेलेली व्यक्ती ज्या मृत व्यक्तीमध्ये हेच संबंधित असेल, तिच्या लौकिकास हानी पोहोचण्याची धमकी ही या सेक्शनच्या कक्षेमध्ये जी आहे ती येईल. म्हणजे एखादी व्यक्ती मृत पावलेली आहे आणि ती मृत पावल्यानंतर तिचे जे कोणी नातेसंबंधी आहेत किंवा हितसंबंधी आहेत, मग त्या मृत व्यक्तीच्या नावलौकिकाला जर हानी पोहोचली, तर तिचे जे कोणी नातेसंबंधी जिवंत आहेत, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी जे आहे तर त्याच्यापासून क्षती पोहोचेल, अशी जर परिस्थिती असेल, तर ती सुद्धा गोष्ट या ठिकाणी ह्या सेक्शन 300 म्हणजे 503 च्या अंतर्गत येईल, हे स्पष्टीकरणाच्या माध्यमातून सांगितलं. आणि मग याच्याशी निगडीत तुम्हाला एक या ठिकाणी इलुस्ट्रेशन दिलेलं बघायला मिळतं. ए फॉर द पर्पज ऑफ इंड्युसिंग बी टू डेसिस्ट फ्रॉम prosecuting a civil suit threatens to burn B's house, A is guilty of criminal intimidation. आता उदाहरण देताना काय सांगितलं तुम्हाला, म्हणजे दिवाणी दावा चालू ठेवण्यासाठी जे आहे तर त्या अनुषंगाने हा बी परावृत्त व्हावा यासाठी हा ए जो आहे बीचं घर जाळण्याची धमकी देतो. म्हणजे ए ने फौजदारी पात्र धाकदपटशा केल्याबद्दल तो दोषी आहे. म्हणजे ए या बी ने दिवाणी दावा दाखल करू नये यासाठी त्याला धमकी देतो की तुझं घर जाळील म्हणून. मग ए जेव्हा हा बी ला अशा पद्धतीने घर जाळण्याची धमकी देतो, म्हणजे याचा अर्थ असा की ए ह्या बीच्या बाबतीमध्ये फौजदारी पात्र धाकदपटशा जो आहे तो करतो, असा त्याचा अर्थ होईल. हे 503 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. यानंतर सेक्शन 504 बघा. इंटेन्शनल इन्सल्ट विथ इंटेंट टू प्रोव्होक ब्रीच ऑफ द पीस. बऱ्याच गुन्ह्यामध्ये सेक्शन 504 हे लागताना तुम्हाला बघायला मिळतं. आणि मग 504 चं शीर्षक काय सांगतं बघा, इंटेन्शनल इन्सल्ट विथ इंटेंट टू प्रोव्होक ब्रीच ऑफ द पीस. शांतता भंग घडून आणण्याच्या उद्देशाने अपमान करणं. मारामारीच्या ज्या काही केसेस वगैरे होतात, भाऊबंदकीमध्ये होणाऱ्या ज्या काही केसेस आहेत किंवा शेजाऱ्यामध्ये होणारे जे काही भांडणं आहेत, जेव्हा 323, 324, 326 वगैरे जेव्हा लागतं, तर बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये हे 504 वगैरे सेक्शन लागलेलं तुम्हाला बघायला मिळतं.
आणि मग 504चं जे शीर्षक आहे की इंटेन्शनल इन्सल्ट विथ इंटेंट टू प्रोव्होक ब्रीच ऑफ द पीस, शांतता भंग घडून आणण्याच्या उद्देशाने अपमान करणं. कशा पद्धतीने? whoever intentionally insults and thereby gives provocation to any person, intending or knowing it to be likely that such provocation will cause him to break the public peace or to commit any other offense, shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 2 years or with fine or with both. 504 असं म्हणतं, जर कोणी जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक अपमान करून त्या योगे कोणत्याही व्यक्तीला हे प्रक्षोभित करत असेल, म्हणजे प्रोव्होक करत असेल, आणि अशा प्रक्षोभनामुळे तिच्याकडून सार्वजनिक शांततेचा भंग व्हावा किंवा अन्य कोणताही अपराध घडावा, असा त्यामागे जर त्याचा उद्देश असेल किंवा तसा होण्याचा संभव असल्याची त्याला जाणीव असेल, तर असं जे काही कृत्य आहे हे सेक्शन 504 खाली 2 वर्षापर्यंत असू शकेल एवढ्या मुदतीच्या कारावासासाठी ते पात्र असेल, किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला होऊ शकते. हे 504च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. त्यानंतर आता सेक्शन 505 बघा. सेक्शन 505 असं म्हणतं, स्टेटमेंट्स कंडक्टिंग कंड्युसिंग स्टेटमेंट्स कंड्युसिंग टू पब्लिक मिसचीफ, सार्वजनिक आगळीक होण्यास साधक अशा स्वरूपाची विधानं करणं. सार्वजनिक मिसचीफला आपण आगळीक हा शब्द त्या ठिकाणी वापरत होतो, की त्याच्या माध्यमातून मिसचीफचा अर्थ खोडसाळपणा असाही होतो त्या ठिकाणी, कोणाची तरी खोडी करणं, असाही अर्थ त्या ठिकाणी जो आहे तो घेतला जातो. म्हणून स्टेटमेंट्स कंड्युसिंग टू पब्लिक मिसचीफ, सार्वजनिक आगळीक होण्यास साधक ठरतील अशी विधानं करणं. तर त्या संदर्भात त्या 505 मध्ये 2 सबसेक्शन आणि एका सबसेक्शन मध्ये 3 सबक्लॉजेस हे आपल्याला बघायला मिळतात. पहिलं सबसेक्शन बघा, हू एव्हर मेक्स, पब्लिशेस और सर्क्युलेट्स एनी स्टेटमेंट, रुमर और रिपोर्ट. आता सबसेक्शन 1 काय म्हणतं, जर कोणी एखादं विधान, अफवा किंवा वृत्त हे प्रकरण परत्वे करील किंवा ते प्रसिद्ध करील किंवा प्रसृत करील, आणि हे म्हणजे स्टेटमेंट म्हटलं, रुमर म्हटलं किंवा रिपोर्ट म्हटलं, मग ते पब्लिश करेल किंवा ते सर्क्युलेट जर करेल, पण ते कशाच्या संदर्भात आणि ते करण्यापाठीमागे त्याचा जर उद्देश ह्या 3 सबक्लॉजेस मध्ये सांगितला गेला तो जर असेल, तर तो सेक्शन 505च्या सबसेक्शन 1 खाली गुन्हा ठरतो. मग त्या पाठीमागे त्याचा काय उद्देश असेल, तर सबक्लॉज ए असं म्हणतो, विथ इंटेंट टू कॉज और विच इज लाइकली टू कॉज एनी ऑफिसर, सोल्जर, सेलर और एयरमन इन द आर्मी, नेव्ही और एअर फोर्स ऑफ इंडिया टू म्युटिनी और अदरवाइज डिसरिगार्ड और फेल इन हिज ड्युटी ॲज सच ऑर. आता पहिल्या याच्यामध्ये सांगितलं गेलं, त्याच्या पाठीमागे जर त्याचा उद्देश भारताची भूसेना, नौसेना किंवा वायुसेना यातील कोणताही अधिकारी, भूसैनिक, नौसैनिक किंवा वायुसैनिक यांच्याकडून बंड घडून आणण्याचा किंवा त्या नात्याने त्याचे जे कर्तव्य असेल त्याकडे त्याला दुर्लक्ष करायला लावण्याचा किंवा त्याच्या कर्तव्यामध्ये कसूर करायला लावण्याचा जर उद्देश असेल किंवा त्यामुळे तशी होण्याची शक्यता जर असेल, तर त्याचा अर्थ स्टेटमेंट कंड्युसिंग टू पब्लिक मिसचीफ असा घेतला जाईल. म्हणजे एक पहिलं प्रकरण सांगितलं. सबक्लॉज बी मध्ये किंवा म्हणून जे सांगताना म्हटलं, विथ इंटेंट टू कॉज और which is likely to cause fear or alarm to the public or to any section of the public, whereby any person may be induced to commit an offense against the state or against the public tranquility or. सबक्लॉज बी असं म्हणतो, ज्यामुळे एखादी व्यक्ती देशाविरुद्ध किंवा सार्वजनिक शांततेविरुद्ध अपराध करण्यास प्रवृत्त होईल, अशा प्रकारे जनतेमध्ये अथवा जनतेपैकी एखाद्या भागामध्ये भीती किंवा भयग्रस्तता निर्माण करण्याचा उद्देश जर असेल किंवा त्यामुळे तसे होण्याची शक्यता जर असेल, तर त्या व्यक्तीने हे कंड्युसिंग टू पब्लिक मिसचीफ केला असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होईल. त्यानंतर किंवा सबक्लॉज सी मध्ये सांगितलं, त्या पाठीमागे विथ इंटेंट टू इन्साइट or which is likely to incite any class or community of persons to commit any offense against any other class or community. आता सबक्लॉज सी असं म्हणतो, एखाद्या वर्गातील किंवा समूहातील व्यक्तींना दुसऱ्या कोणत्याही वर्गाविरुद्ध किंवा समूहाविरुद्ध
कोणताही अपराध करण्यास चिथावणी करण्याचा उद्देश जर असेल किंवा त्यामुळे तशी चिथावणी दिली जाण्याची जर शक्यता असेल, तर आता 505च्या सबसेक्शन 1 मध्ये तुम्हाला हे 3 सब क्लॉजेस दिले आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं की जो कोणी हे पब्लिश करेल, सर्क्युलेट करेल, असं एखादं स्टेटमेंट असेल, अशी एखादी अफवा असेल किंवा असा एखादा अहवाल असेल आणि त्याच्या त्याच्या पाठीमागे ह्या 3 सब क्लॉजेस मध्ये सांगितल्या गेलेल्या गोष्टी करण्यात जर हा उद्देश जर असेल, तर त्याचं असं कृत्य कोणत्या शिक्षेला पात्र राहील हे सांगताना म्हटलं, शाल बी पनिश्ड विथ इम्प्रिझनमेंट विच मे एक्सटेंड टू 3 इयर्स ऑर विथ फाईन ऑर विथ बोथ. त्याचं असं कृत्य जे आहे ते हे 3 वर्षापर्यंतच्या कारावासाच्या शिक्षेला पात्र राहील किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला जी आहे ती होऊ शकते. हे सेक्शन 505च्या सबसेक्शन 1 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. यानंतर सेक्शन 505चं सबसेक्शन 2 बघा काय म्हणतं. स्टेटमेंट्स क्रिएटिंग ऑर प्रोमोटिंग एनमिटी, हॅट्रेड ऑर इलविल बिटवीन क्लासेस. आता सेक्शन 505च्या सबसेक्शन 2 मध्ये या ठिकाणी जे म्हटलं की स्टेटमेंट्स क्रिएटिंग ऑर प्रोमोटिंग एनमिटी, हॅट्रेड ऑर इलविल बिटवीन क्लासेस, वर्गावर्गामध्ये शत्रुत्व, द्वेषभाव किंवा दुष्टावा निर्माण करणारी किंवा वाढवणारी विधानं. आता सबसेक्शन 1 मध्ये पण आपण विधानं बघितली होती, पण ती विधानं म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भात होती. आता वर्गावर्गामध्ये शत्रुत्व, द्वेषभाव किंवा दुष्टावा निर्माण करणारी जी काही विधानं आहेत, सेक्शन 505च्या सबसेक्शन 2 मध्ये ती गुन्हा मानली. आणि मग ते सांगताना म्हटलं, हू एव्हर मेक्स, पब्लिशेस ऑर circulates any statement or report containing rumor or alarming news with intent to create or promote, or which is likely to create or promote on grounds of religion, race, place of birth, residence, language, caste or community, or any other ground whatsoever, feelings of enmity, hatred or ill will between different religious, racial, language or regional groups, or creates or communities shall be punished with groups or caste or communities shall be punished with imprisonment which may extend to 3 years or with fine or with both. आता तुम्हाला या ठिकाणी 505चा सबसेक्शन 2 जो म्हणतो, जर कोणी अफवा किंवा भीती वाटणारं अशा पद्धतीचं एखादं वृत्त अंतर्भूत असलेलं कोणतंही विधान किंवा तो जर वृत्त करील, ते प्रसिद्ध करील किंवा ते प्रसृत करील आणि धर्म, वंश, जन्मस्थान, निवासस्थान, भाषा, जात किंवा समाज या कारणावरून किंवा इतर कोणत्याही कारणावरून भाषिक किंवा प्रादेशिक गट किंवा जाती किंवा समाज यांच्यामध्ये शत्रुत्वाची किंवा द्वेषाची भावना किंवा दुष्टावा निर्माण होण्याची जर शक्यता असेल, तर अशा कृत्याला त्या व्यक्तीला गुन्हेगार मानलं जाईल आणि त्याला 3 वर्षापर्यंत असू शकेल एवढ्या मुदतीची शिक्षा किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा त्या व्यक्तीला होईल. हे 505च्या सबसेक्शन 2 मधून लक्षात घ्यायचं. यानंतर सबसेक्शन 3 बघा आता काय म्हणतं. ऑफेन्स अंडर सबसेक्शन 2 कमिटेड इन प्लेस ऑफ वर्शिप एक्सेट्रा. 505च्या सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेला गुन्हा हा सबसेक्शन 3च्या माध्यमातून म्हटलं गेलं. सेक्शन 505च्या सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेला गुन्हा हा जर प्रार्थना स्थळाच्या संदर्भात म्हणजेच उपासना स्थानाच्या संदर्भात जर घडला, तर तो गुन्हा किती शिक्षेला पात्र राहील हे सबसेक्शन 3 मध्ये सांगितलं. 505च्या सबसेक्शन 2 मधला गुन्हा जर प्रार्थना स्थळाच्या किंवा उपासना स्थळाच्या संदर्भात जर घडला तर बघा काय म्हणतं सबसेक्शन 3. हू एव्हर कमिट्स अन ऑफेन्स स्पेसिफाईड इन सबसेक्शन 2 in any place of worship or in any assembly engaged in the performance of religious worship or religious ceremonies shall be punished with imprisonment which may extend to 5 years and shall also be liable to fine. गंभीर स्वरूपाचा गुन्हा म्हणून सबसेक्शन 3 मध्ये विचारात घेतला आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं, जो कोणी कोणत्याही उपासनास्थानी अथवा धार्मिक उपासना किंवा धार्मिक संस्कार करण्यात गुंतलेल्या कोणत्याही जमावामध्ये सबसेक्शन 2 मध्ये सांगितला गेलेला अपराध करील, तर ह्या अपराधासाठी त्याला 5 वर्षापर्यंत असू शकेल एवढ्या कारावासाची शिक्षा किंवा द्रव्यदंड आणि अँड म्हटलं गेलं त्या ठिकाणी अँड शॅल ऑल्सो बी लायबल टू फाईन आणि द्रव्यदंड अशा स्वरूपाची शिक्षा त्याला होईल. तर 505 मध्ये हे 3 सबसेक्शन असलेले आपल्याला
या ठिकाणी बघायला मिळतात. आता त्याला एक अपवाद दिला आणि त्या अपवादाच्या माध्यमातून काय म्हटलं ते बघा. It does not amount to an offense within the meaning of this section when the person making, publishing, or circulating any such statement, rumor, or report has reasonable grounds for believing that such statement, rumor, or report is true and makes, publishes, or circulates it in good faith and without any such intent as aforesaid. आता 505चं सबसेक्शन, म्हणजे 505ला 3 सबसेक्शन आपण बघितले आणि त्या 3 सबसेक्शन नंतर एक अपवाद दिला आणि तो अपवाद काय म्हणतो मग, जेव्हा कोणतंही विधान, अफवा किंवा ते वृत्त करणाऱ्या किंवा प्रसिद्ध करणाऱ्या किंवा प्रस्तुत करणाऱ्या व्यक्तीला असं विधान, अफवा किंवा ते वृत्त खरं आहे असं मानण्यास जर रिजनेबल आधार कारण जर असतील आणि ती व्यक्ती ते विधान, ती अफवा किंवा ते वृत्त सद्भावपूर्वक करत असेल आणि वर सांगितल्या गेलेल्या पद्धतीने म्हणजे 3 सबसेक्शन मध्ये सांगितलेलं कोणताही जर त्याचा उद्देश जर नसेल आणि ते जर ते प्रसृत करत असेल किंवा ते इतर लोकांमध्ये सर्क्युलेट करत असेल तर त्याचं हे कृत्य या सेक्शन मध्ये सांगितलेल्या सांगितलेला गुन्हा म्हणून हे विचारात घेतलं जाणार नाही, तर ते अपवादामध्ये येईल. म्हणजे त्याने ते सद्भावनेने केलं, ते खरं आहे, या अनुषंगाने जर ते असेल तर त्याला सेक्शन 505 मध्ये सांगितलेल्या 3 सबसेक्शनच्या अंतर्गत गुन्हा म्हणता येणार नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता याच्या संदर्भात काही केसलॉच्या माध्यमातून तुम्हाला कॉमेंट दिलेले बघायला मिळतात. बिलाल अहमद काळू वर्सेस स्टेट ऑफ आंध्र प्रदेश 97 ची केस आहे. त्याच्यामध्ये म्हटलं, मेन्स रिया इज अ नेसेसरी पॉस्टुलेट फॉर द ऑफेन्स अंडर सेक्शन 505 सबसेक्शन 2 ऑफ द कोड. 505 सबसेक्शन 2 च्या अंतर्गत जर तो गुन्हा घडायचा असेल किंवा गुन्हा जर कॉन्स्टिट्यूट करायचा असेल तर त्याच्यामध्ये गुन्हेगाराचा मेन्स रिया हा महत्वाचा आहे, त्याचं मेंटल एलिमेंट, तशा पद्धतीचं विधान करण्यामध्ये त्याचं मेंटल एलिमेंट कारणीभूत आहे का हे त्या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. आणि त्याच केसमध्ये आणखी दुसरी एक कॉमेंट जी केली गेली 505(2) च्या अनुषंगाने, पब्लिकेशन ऑर सर्क्युलेशन इज साइन फॉर नन अंडर सेक्शन 505 सबसेक्शन 2 ऑफ द कोड. आता काय म्हटलं या ठिकाणी, 505 सबसेक्शन 2 च्या अंतर्गत जर तो गुन्हा ठरवायचा असेल तर ते जे काही विधान आहे ते विधान काय होणं गरजेचं आहे, पब्लिकेशन ऑर सर्क्युलेशन, तो प्रसिद्ध होणं किंवा त्याचं सर्क्युलेशन, तो प्रसारित होणं हे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी शब्द काय वापरला बघा, साइन क्वा नन, हा लॅटिन वर्ड आहे. साइन क्वा ननचा अर्थ होतो अत्यावश्यक. 505 सबसेक्शन 2 च्या अंतर्गत जर तो गुन्हा ठरवायचा असेल तर ते विधान हे पब्लिश होणं गरजेचं आहे, ते सर्क्युलेट होणं गरजेचं आहे. ते पब्लिशच झालं नाही, सर्क्युलेट जर झालं नाही तर 505(2) खाली तो गुन्हा ठरणार नाही. हे या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्या. अशा पद्धतीने सेक्शन 505 असलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आता सेक्शन 506 बघा, पनिशमेंट फॉर क्रिमिनल इंटिमिडेशन. आता क्रिमिनल इंटिमिडेशन साठीची शिक्षा 506 मध्ये सांगितली. 506 हे सुद्धा सेक्शन बऱ्याच गुन्ह्यांमध्ये लागताना हाणामारीमध्ये असलेलं तुम्हाला बघायला मिळतं. तर काय म्हटलं, हू एव्हर कमिट्स द ऑफेन्स ऑफ क्रिमिनल इंटिमिडेशन शाल बी पनिश्ड विथ इम्प्रिझनमेंट ऑफ आयदर डिस्क्रिप्शन फॉर ए टर्म विच मे एक्सटेंड टू 2 years ऑर विथ फाईन ऑर विथ बोथ. मग हा फौजदारी पात्र धाकदपटशा जो कोणी व्यक्ती करील तर त्याला 506 खाली 2 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होईल, हे 506 च्या माध्यमातून सांगितलं. त्याच 506 मध्ये आणखी पुढे चालून काय म्हटलं बघा, इफ थ्रेट्स बी टू कॉज डेथ ऑर ग्रिव्हियस हर्ट एक्सेट्रा. मग अशा पद्धतीची धमकी जी आहे आणि ही धमकी जर मृत्यू किंवा जबर दुखापत घडवून आणण्याची जर धमकी असेल, मग अशा वेळेला त्या संदर्भातली शिक्षा काय असेल, अँड इफ द थ्रेट बी टू कॉज डेथ ऑर ग्रिव्हियस हर्ट ऑर टू कॉज द डिस्ट्रक्शन ऑफ एनी प्रॉपर्टी बाय फायर or to cause an offense punishable with death or imprisonment for life or with imprisonment for a term which may extend to 7 years or to impute unchastity to a woman shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 7 years or with fine or with both. आता हा जो काही धाकदपटशा आहे, आता तो जनरल स्वरूपाचा असेल तर त्याला 2 वर्षापर्यंतचा कारावास एवढी शिक्षा आणि द्रव्यदंड हे आपण वरती लक्षात घेतलं. पण 506 च्या पुढच्या पॅरामध्ये जे म्हटलं की हा धाकदपटशा, फौजदारी पात्र धाकदपटशा जर हा मृत्यू किंवा जबर दुखापत घडून आणण्याच्या संदर्भातली जर धमकी असेल तर त्यासाठीची शिक्षा काय असेल हे सांगताना म्हटलं, आणि जर मृत्यू किंवा जबर दुखापत घडून आणण्याची अथवा
आग लावून कोणतीही मालमत्ता नष्ट करण्याची अथवा मृत्यूची किंवा अजन्म कारावासाच्या किंवा 7 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाच्या शिक्षेस पात्र असलेला अपराध घडवण्याची अथवा कोणत्याही स्त्रीवर व्याभिचारीपणाचा दोषारोप करण्याची जर धमकी असेल तर अशा पद्धतीच्या धमकीला 506च्या अंतर्गत 7 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची शिक्षा किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा होईल, हे 506च्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. यानंतर याच्यावरती कॉमेंट केली गेली बघा. थ्रेट टू रेप्युटेशन, रमेश चंद्र वर्सेस स्टेट 1960ची केस आहे आणि त्याच्या अनुषंगाने ती कॉमेंट करताना म्हटलं गेलं, where criminal intimidation was committed by threatening X and his daughter with injury to their reputation by having the independent photographs published. The intent mentioned was to cause harm X and his daughter. Hence, the appellant was clearly guilty of the criminal intimidation, and it was held that the conviction of the appellant under section 506 is correct. आता 1960ची केस आहे, म्हणजे IPC तुमचा 1860ला अस्तित्वात आला, त्याच्या 100 वर्षानंतर घडलेली केस आहे. आणि त्या केसमध्ये म्हटलं एक्स नावाचा व्यक्ती आणि त्याची मुलगी यांना बदनाम करण्याच्या अनुषंगाने जी धमकी देण्यात आली किंवा जो फौजदारी पात्र धाकदपटशा केला गेला, त्यांच्या रेप्युटेशनच्या नावलौकिकाच्या संदर्भामध्ये त्यांचे फोटोग्राफ जे आहेत ते पब्लिश केले जातील आणि त्या डिस्क्लोज केलं जाईल. तर अशा पद्धतीची दिली गेलेली धमकी ही या सेक्शनच्या अंतर्गत क्रिमिनल इंटिमिडेशन म्हणून जे आहे ती विचारात घेतली जाईल, हे 1960च्या केसच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. यानंतर 507 या सेक्शनकडे आपण जाऊया. आजच्या लेक्चरची लिंक साधारणतः तुम्हाला 1.25 घंट्याची टाकलेली आहे. म्हणजे आज 511 पर्यंत जर आपण गेलो तर आता साधारणतः तुमचं 7, 8, 9, 10 हे 4 आणि 511 फक्त 5च सेक्शन्स राहिलेले आहेत. एक साधारणतः 10-15 मिनिटांमध्ये हे पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करूया, की जेणेकरून तुमचा हा जो काही पोर्शन आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी जो आहे तो संपून जाईल. मग सेक्शन 507 क्रिमिनल इंटिमिडेशन बाय अन अनॉनिमस कम्युनिकेशन. आता 507 मध्ये म्हटलं की निनावी संदेशाद्वारे फौजदारी पात्र धाकदपटशा करणं. 507 ने तो गुन्हा मानला. whoever commits the offense of criminal intimidation by an anonymous communication or having taken precaution to conceal the name or abode of the person from whom the threat comes shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 2 years in addition to the punishment provided for the offense by the last preceding section. आता 507 तुम्हाला या ठिकाणी असं म्हणतो, जो कोणी निनावी संदेशाद्वारे किंवा कोणी धमकी दिलेली आहे त्या व्यक्तीचे नाव किंवा त्याचं वास्तव्य स्थळ लपवण्याची खबरदारी घेऊन फौजदारी पात्र धाकदपटशा जर करील तर त्या व्यक्तीला त्या अपराधासाठी सेक्शन 506 ने सांगितलेली जी काही शिक्षा आहे त्या शिक्षेबरोबरच आणखी 2 वर्षाची असू शकेल इतक्या मुदतीची जी आहे ती कारावासाची शिक्षा त्या व्यक्तीला होईल. म्हणजे हे निनावी पद्धतीने धाकदपटशा वगैरे जे आहे तो देणं किंवा एखादा व्यक्ती जर धाकदपटशा देत असेल तर त्याचा ऍड्रेस किंवा त्याचा नाव पत्ता हा जो आहे तो लपून ठेवण्याचा प्रयत्न करणं, म्हणजेच 506च्या अंतर्गत तर तो गुन्हा आहेच. 506च्या अंतर्गत शिक्षा होत असताना 507च्या अंतर्गत अशा पद्धतीचं लपून ठेवण्याबद्दल 506 मध्ये जेवढी शिक्षा सांगितली त्या शिक्षेच्या व्यतिरिक्त आणखी 2 वर्षाची शिक्षा 507च्या अंतर्गत त्या व्यक्तीला लागेल, हे 507च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. आता सेक्शन 508 बघा. ऍक्ट कॉज्ड बाय इंड्युसिंग पर्सन टू बिलीव्ह दॅट ही विल बी रेंडर्ड अन ऑब्जेक्ट ऑफ द डिवाइन डिस्प्लेजर. आता सेक्शन 508 काय म्हणतं, एखादी व्यक्ती दैवी प्रकोपाचा विषय होईल असा तिचा समज करून देऊन घडवलेली कृती. काय म्हटलंय 508 ने, ऍक्ट कॉज बाय इंड्युसिंग पर्सन टू बिलीव्ह दॅट ही विल बी रेंडर्ड अन ऑब्जेक्ट ऑफ द डिवाइन डिस्प्लेजर. दैवी प्रकोप, डिवाइन डिस्प्लेजर म्हणजे दैवी प्रकोप, म्हणजे एखादी व्यक्ती दैवी प्रकोपाचा विषय होईल असा तिचा समज करून देऊन घडवलेली कृती. कशा पद्धतीची? whoever voluntarily causes or attempts to cause any person to do anything which that person is not legally bound to do or to omit to do anything which he is legally entitled to do by inducing or attempting to induce that person to believe that he or any person in whom he is interested
will become or will be rendered by some act of the offender an object of divine displeasure if he does not do the thing which it is the object of the offender to cause him to do, or if he does the thing which it is the object of the offender to cause him to omit, shall be punished with imprisonment of either description or a term which may extend to 1 year or with fine or with both. या 508च्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी जे सांगितलं की एखादी व्यक्ती दैविक प्रकोपाचा विषय होईल असा तिचा समज करून देऊन घडवलेली कृती. मग हे सांगताना म्हटलं, जर कोणी एखाद्या व्यक्तीला जी गोष्ट करावयास लावणं हे त्या अपराधाचं उद्दिष्ट आहे आणि ती तिने केली नाही, तर किंवा तिला जी गोष्ट करण्याचे टाळावयास लावणं हा अपराधाचा जर उद्दिष्ट असेल आणि तिने ती जर केली, तर ती व्यक्ती किंवा जिच्यामध्ये तिचा इंटरेस्ट आहे, अशा कोणत्याही व्यक्तीला दैवी प्रकोपाचा विषय होईल किंवा अपराधाच्या कोणत्याही कृतीमुळे केली जाईल असा त्या व्यक्तीचा समज करून देऊन किंवा करून देण्याचा प्रयत्न करून त्या व्यक्तीला जी कोणतीही गोष्ट करण्यास ती कायद्याने बद्ध नसेल ती करण्यास किंवा जी कोणतीही गोष्ट करण्यास कायद्याने ती हक्कदार असेल ती गोष्ट करण्यास इच्छापूर्वक टाळण्यास जर भाग पाडेल किंवा भाग पाडण्याचा प्रयत्न करेल, तर ह्या सगळ्या कृत्यासाठी असं म्हणजे दैवी प्रकोपाचा धाक दाखवणारी जी काही व्यक्ती आहे, तर ह्या व्यक्तीला 508च्या खाली 1 वर्षापर्यंत असू शकेल एवढ्या मुदतीची शिक्षा किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. आता दैवी प्रकोप म्हणजे बऱ्याच वेळेला ग्रामीण भागात किंवा खेड्यापाड्यामध्ये असा समज असतो की याला जादूटोणा येतो किंवा मग हा त्या ठिकाणी ते भानामती किंवा छूछा वगैरे जो आहे तो करतो. मग एखाद्या व्यक्तीला कायद्याने एखादी गोष्ट करायला जर समजा भाग पाडलेलं नसेल, तर त्याला ती भाग पाडला म्हणजे कायद्याने प्रतिबंधित केलेली गोष्ट त्याला करायला लावणं किंवा जी गोष्ट कायद्याने करण्यासाठी तो व्यक्ती पात्र असेल, तर ती गोष्ट करायला त्याला अ, टाळायला भाग पाडणं किंवा त्याला ती ती गोष्ट न करू देणं. मग आता अशा पद्धतीचं कृत्य करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी धमकी देणं, की तुझ्या बाबतीमध्ये जो आहे तो दैवी प्रकोप म्हणजेच जादूच्या माध्यमातून किंवा काहीतरी करणी कावटळीच्या माध्यमातून तुझ्या बाबतीमध्ये काहीतरी करेल, अशा पद्धतीची धमकी वगैरे जी आहे ते देणं किंवा दैवी प्रकोप जो आहे तो घडून आणेल, अशा पद्धतीची धमकावणी करणं, हा 508च्या खाली गुन्हा असलेला आपल्याला बघायला मिळतो. आणि मग अशा पद्धतीची धमकी देणं किंवा तशा पद्धतीचं कृत्य करणं, त्याला 1 वर्षापर्यंत असू शकेल, तेवढ्या मुदतीची शिक्षा किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही सांगितली गेली. आता या संदर्भात तुम्हाला 2 उदाहरणं दिली बघा. पहिलं उदाहरण A sits Dharna at Zed's door with the intention of causing it to be believed that by so sitting he renders Zed an object of divine displeasure. A has committed the offense defined in this section. आता पहिलं उदाहरण काय सांगितलं तुम्हाला? ए नावाचा व्यक्ती हा झेडच्या दाराशी अशा उद्देशाने धरणं करून बसतो, की अशा बसण्याने तो झेडला दैवी प्रकोपाचा विषय बनविल असा समज व्हावा. तर ह्या ए ने ह्या सेक्शनमध्ये व्याख्या करण्यात आलेला अपराध केला असा त्याचा अर्थ होईल. हे पहिलं उदाहरण लक्षात घ्या. दुसरं उदाहरण बघा. ए थ्रेटन झेड दॅट अनलेस झेड परफॉर्म्स ए सर्टन ऍक्ट ए विल किल वन ऑफ हिज ओन चिल्ड्रन under such circumstances that the killing would be believed to render Z an object of divine displeasure, A has committed the offense defined in this section. आता दुसरं उदाहरण काय सांगितलं? ए हा झेडला धमकी देतो की जर झेडने एखादी विशिष्ट कृती केली नाही, तर ए जो आहे स्वतःच्या मुलांपैकी एखाद्या मुलाची अशा परिस्थितीत हत्या करेल की त्यामुळे झेड हा दैवी प्रकोपाचा विषय बनेल असा समज निर्माण होईल. बघा म्हणजे आता दुसऱ्या उदाहरणात काय सांगितलं तुम्हाला? ए झेडला अशी धमकी देतो, जर झेडने एखादी विशिष्ट कृती जर केली नाही, तर हा ए स्वतःच्या मुलापैकी एखाद्या मुलाची अशा परिस्थितीमध्ये हत्या करील की त्या हत्येमुळं झेड हा दैवी प्रकोपाचा विषय बनेल असा समज निर्माण होईल. तर ह्या ए ने ह्या सेक्शनमध्ये सांगितलं किंवा व्याख्या करण्यात आलेला अपराध केला असा त्याचा अर्थ होईल. हे 508च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आता सेक्शन 509 बघा. बऱ्याच गुन्ह्यामध्ये सेक्शन 509 लागत असतं आणि त्या अनुषंगाने बघा सेक्शन 509चं शीर्षक काय? वर्ड, जेस्चर ऑर ऍक्ट
इंटेंडेड टू इन्सल्ट द मॉडेस्टी ऑफ अ वुमन. स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने शब्दोच्चार, हावभाव किंवा कृती करणं. म्हणजे मारामारीमध्ये जर स्त्री असेल तर त्यावेळेला मारामारी करणाऱ्यांमध्ये या स्त्रीच्या बाजूने 509 सेक्शन हे त्या पुरुषाच्या विरोधामध्ये लागत असतं, हे या ठिकाणी समजून घ्या. 509 मध्ये म्हटलं, हु एव्हर इंटेंडिंग टू इन्सल्ट द मॉडेस्टी ऑफ एनी वुमन utters any word, makes any sound or gesture, or exhibits any object, intending that such word or sound shall be heard, or that such gesture or object shall be seen by such woman, or intrudes upon the privacy of such woman, shall be punished with simple imprisonment for a term which may extend to 3 years and also with fine. आता हे 3 इयर 2013ला क्रिमिनल लॉ अमेंडमेंट जी झाली, तर त्याच्या माध्यमातून हे 3 वर्ष केलं गेलं. तर अगोदर ही सिंपल इम्प्रिझनमेंट जी आहे ती 1 वर्षापर्यंत आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची असलेली जी आहे ती बघायला मिळत होती. पण 2013ला ती 1 वर्षावरून 3 वर्ष केलेली दिसून येते. मग सेक्शन 509 काय म्हणतं? कोणत्याही स्त्रीचा विनयभंग करण्यासाठी जो कोणी एखाद्या शब्द किंवा आवाज असा स्त्रीच्या कानावर पडावा अथवा एखादा हावभाव किंवा वस्तू तिच्या नजरेला पडावी या उद्देशाने असा शब्द उच्चारील, असा आवाज किंवा हावभाव करील किंवा अशी वस्तू जी आहे ती प्रदर्शित करेल किंवा असा स्त्रीच्या एकांतपणाचा तो भंग करेल, तर ह्या सगळ्या कृत्यासाठी त्या व्यक्तीला ही 3 वर्षापर्यंत असू शकेल आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होईल. हे 509 या सेक्शन मध्ये सांगितलेलं जे आहे ते बघायला मिळतं. यानंतर चॅप्टर 22 मधला शेवटचा सेक्शन 510, त्याचं शीर्षक आहे मिसकंडक्ट इन पब्लिक बाय ए ड्रंकन पर्सन. दारुड्या व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी केलेलं गैरवर्तन सेक्शन 510 मध्ये सांगितलं. नशापानी केलेल्या व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी केलेलं गैरवर्तन 510च्या माध्यमातून शिक्षापात्र गुन्हा सांगितला. कशा पद्धतीने? हु एव्हर in a state of intoxication appears in any public place or in any place which it is a trespass in him to enter, and there conducts himself in such a manner as to cause annoyance to any person, shall be punished with simple imprisonment for a term which may extend to 24 hours or with fine which may extend to 10 rupees or with both. आता 510 IPC मध्ये असणारी सगळ्यात कमी शिक्षा कुठे बघायला मिळते तुम्हाला? तर 510 मध्ये बघायला मिळते बरं का. IPC मध्ये आपण आतापर्यंत 510 सेक्शन्स विचारात घेतले, तर ह्या 510 सेक्शन पैकी सगळ्यात कमी शिक्षा कोणत्या गुन्ह्यासाठी बघायला मिळते आणि किती बघायला मिळते ती 510 मध्ये बघायला मिळते. आणि मग काय सांगितलं 510 ने? जो कोणी नशेच्या अवस्थेमध्ये कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी किंवा त्याने जेथे प्रवेश करणं हे अतिक्रमण आहे अशा कोणत्याही ठिकाणी जर तो जाईल किंवा वावरेल किंवा कोणत्याही व्यक्तीस त्रास होईल अशा तऱ्हेने तेथे जर तो वर्तन करील, तर त्या व्यक्तीला 24 तासापर्यंतचा कारावास, साधा कारावास किंवा 10 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. हे 510च्या माध्यमातून लक्षात घ्या. सगळ्यात कमी शिक्षा कोणत्या गुन्ह्यासाठी असेल? तर सार्वजनिक ठिकाणी नशापान करून गैरवर्तन करणं यासाठीची शिक्षा सेक्शन 510 मध्ये आपल्याला बघायला मिळते. अशा पद्धतीने IPCच्या अंतर्गत आतापर्यंत चर्चा करत असताना आपण 510 सेक्शन विचारात घेतले आणि 22 चॅप्टर लक्षात घेतले. आता IPC मधलं शेवटचं चॅप्टर आणि शेवटचं सेक्शन जे आहे तुमचा चॅप्टर 23, आणि ह्या चॅप्टर 23 मध्ये केवळ एकच सेक्शन आहे, ते सेक्शन म्हणजे 511. आणि मग ह्या 511 सेक्शनचं किंवा चॅप्टर 23चं जे शीर्षक आहे ते अटेम्प्ट्स टू कमिट ऑफेन्स, म्हणजेच अपराध करण्याच्या प्रयत्नाविषयी अशा स्वरूपाचं असणारं हे सेक्शन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. त्याचं जे चॅप्टर 23चं शीर्षक आहे ऑफ अटेम्प्ट्स टू कमिट ऑफेन्सेस, अपराध करण्याच्या प्रयत्नाविषयी अशा पद्धतीचं त्याचं शीर्षक आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या चॅप्टर 23 मध्ये केवळ एकच सेक्शन आहे, सेक्शन 511. हा IPC मधला शेवटचा सेक्शन आहे, त्याची चर्चा आपण आता या ठिकाणी करतोय. आपला वेळ एक्सटेंड होतोय, पण आज हा सेक्शन आपण विचारात घेऊया. आणि म्हणजे तुमच्या IPCच्या संदर्भातलं आपलं ऑनलाईन लेक्चर जे आहे तर हे आजच्या लेक्चर नंतर या ठिकाणी जे आहे ते समाप्त होतील, ते संपुष्टात येतील.
बघा सेक्शन 511 काय म्हणते, पनिशमेंट फॉर अटेम्प्टिंग टू कमिट ऑफेन्सेस पनिशेबल विथ इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ ऑर अदर इम्प्रिझनमेंट. सेक्शन 511चं शीर्षक आहे आजन्म कारावासाच्या किंवा अन्य कारावासाच्या शिक्षेस पात्र असलेले अपराध करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल शिक्षा. कशाबद्दल शिक्षा? ज्या गुन्ह्यासाठी आजन्म कारावासाची शिक्षा किंवा दुसऱ्या कोणत्याही कारावासाची शिक्षा असणारे जे काही गुन्हे आहेत, असा गुन्हा करण्याचा जर प्रयत्न केला गेला असेल आणि गुन्हा घडला नसेल, तर असा केल्या गेलेल्या प्रयत्नाबद्दलची शिक्षा 511 मध्ये आपल्याला बघायला मिळते. त्या अनुषंगाने म्हटलं, whoever attempts to commit an offense punishable by this code with imprisonment for life or imprisonment or to cause such an offense to be committed and in such attempt does any act towards the commission of the offense shall, where no express provision is made by this code for the punishment of such attempt, be punished with imprisonment of any description provided for the offense for a term which may extend to one half of the imprisonment for life, or as the case may be, one half of the longest term of imprisonment provided for that offense, or with such fine as is provided for the offense, or with both. 511च्या माध्यमातून आता काय सांगितलं हे नीट समजून घ्या. जो कोणी या आयपीसीच्या अंतर्गत आजन्म कारावासाच्या किंवा कारावासाच्या शिक्षेस पात्र असा अपराध करण्याचा किंवा असा अपराध केला जावा असा प्रयत्न करील आणि अशा प्रयत्नात असताना तो अपराध करण्याच्या दिशेने कोणतीही कृती करील, त्याला अशा प्रयत्नाबद्दलच्या शिक्षेसाठी या इंडियन पिनल कोडद्वारे कोणताही स्पष्ट सेक्शनमध्ये तरतूद करण्यात आलेली जर नसेल, त्यावेळी त्या अपराधासाठी केलेली कोणत्याही वर्णनाचा शिक्षा किंवा आजन्म कारावासाच्या निम्मी इतकी शिक्षा जी आहे ती होऊ शकते, किंवा त्या अपराधासाठी सांगितली गेलेली कारावासाच्या दीर्घतम मुदतीच्या म्हणजे जी काही जास्तीत जास्त शिक्षा सांगितली गेलेली असेल एखाद्या गुन्ह्यासाठी, तर ती जास्तीत जास्त म्हणजे एक्सटेंडेड जेव्हा म्हणतो ना आपण की ही मे बी इम्प्रिझन फॉर 6 months और इट मे एक्सटेंड टू 2 years वगैरे असं जे म्हटलं जातं, म्हणजे दीर्घतम मुदतीची जी काही शिक्षा असेल तर त्या दीर्घतम मुदतीच्या निम्म्या शिक्षा इतक्या मुदतीची असू शकेल अशा कारावासाची किंवा त्या अपराधासाठी सांगितली गेलेली असेल अशा द्रव्यदंडाची किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा त्या व्यक्तीला होईल. म्हणजे ज्या ठिकाणी ती शिक्षा सांगितली गेलेली नाहीये, मग अशा स्वरूपाचा गुन्हा जर एखाद्या व्यक्तीने केला गेला असेल आणि त्या गुन्ह्यासाठी जेवढी काही शिक्षा सांगितलेली असेल, तर त्या शिक्षेच्या अर्धी शिक्षा त्या अटेम्प्ट करण्याबद्दल, म्हणजे त्याने त्या ठिकाणी प्रयत्न केला तो गुन्हा करण्याचा, पण तो गुन्हा घडला नाही, पण तो गुन्हा करण्याच्या दृष्टीने त्याने जे काही पावलं उचललेली आहेत आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भात त्या ठिकाणी जी काही समजा शिक्षा सांगितलेली असेल, या प्रयत्नाबद्दल शिक्षा सांगितलेली नाहीये, पण त्या गुन्ह्याबद्दल शिक्षा सांगितलेली आहे आणि तो गुन्हा करण्याचा त्याने जर तो प्रयत्न केलेला आहे, तर त्या गुन्ह्यासाठी सांगितली गेलेली जी काही जास्तीत जास्त शिक्षा आहे त्या शिक्षेच्या अर्धी शिक्षा ही त्या व्यक्तीला होईल, हे 511च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. म्हणून या ठिकाणी जे म्हटलं गेलं की पनिशमेंट फॉर अटेम्प्टिंग टू कमिट ऑफेन्सेस. कशासाठी पनिशमेंट? अटेम्प्टिंग टू कमिट ऑफेन्सेस, गुन्हा करण्याच्या प्रयत्नासाठीची शिक्षा. मग या गुन्हा करण्याच्या प्रयत्नासाठीची शिक्षा आहे, फक्त गुन्ह्यासाठीची नाही. म्हणजे त्याने गुन्हा करण्याचा प्रयत्न केला पण त्या गुन्हा करण्यामध्ये तो यशस्वी झालेला नाही, फक्त गुन्हा करण्याचा त्याने तो प्रयत्न केला, त्या प्रयत्नाबद्दलची शिक्षा ही 511 मध्ये सांगितली. आता त्या संदर्भातली उदाहरणं बघा. पहिलं उदाहरण, ए मेक्स अन अटेम्प्ट टू स्टील सम ज्वेल्स बाय ब्रेकिंग ओपन ए बॉक्स and finds after so opening the box that there is no jewel in it. He has done an act towards the commission of theft and therefore is guilty under this section. म्हणजे आता पहिलं उदाहरण तुम्हाला सांगताना या ठिकाणी म्हटलं की हा ए नावाच्या व्यक्तीने एक पेटी फोडून त्याच्या माध्यमातून काही दागिने चोरण्याचा प्रयत्न करतो आणि अशा रीतीने त्याने ती पेटी फोडल्यानंतर त्याला पेटीमध्ये कोणतंच दागिने जे आहेत त्या ठिकाणी आढळून येत नाही. मग त्याने चोरी करण्याच्या दृष्टीने ही कृती केलेली आहे आणि म्हणून 511 खाली तो काय ठरतो, चोरी करण्याचा प्रयत्न यासाठी जो आहे तो
गुन्हेगार ठरतो. मग आता अशा पद्धतीचा प्रयत्न करण्यासाठी आयपीसी मध्ये हा गुन्हा जर समजा चोरीच्या अनुषंगाने जर असेल, तर चोरीसाठीची शिक्षा सांगितली आणि चोरीसाठीची जास्तीत जास्त शिक्षा असेल, तर ती जास्तीत जास्त शिक्षेचा अर्धी शिक्षा या प्रयत्नासाठी त्याला जे आहे ते होईल. म्हणजे त्याने चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्षात चोरी घडली नाही. कारण त्याने म्हणजे बॉक्समध्ये दागिने आहेत. या दागिने चोरण्याच्या उद्देशाने त्याने ती पेटी फोडली. पण पेटी फोडल्यानंतर त्याला असं आढळलं, की त्या पेटीमध्ये काहीच नाही. म्हणून या ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न तो लक्षात घेतला जाईल आणि त्याला त्या अनुषंगाने जी आहे ती शिक्षा, चोरीसाठी जी अर्धी शिक्षा म्हणजे चोरीला जी शिक्षा सांगितली गेली असेल, त्याच्या अर्धी शिक्षा या प्रयत्नासाठी त्याला होईल. हे ह्या पहिल्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. दुसरं उदाहरण बघा. ए मेक्स अन अटेम्प्ट टू पिक द पॉकेट ऑफ झेड by thrusting his hand into Jed's pocket. A fails in the attempting in consequence of Jed's having nothing in his pocket. A is guilty under this section. ए झेडचं पाकिट मारण्याचा प्रयत्न करतो आणि त्या अनुषंगाने ए झेडच्या खिशामध्ये हात टाकतो. पण मग एने जेव्हा झेडच्या खिशामध्ये हात टाकला तर त्याच्या हाताला काही पैसे किंवा पाकिट वगैरे जे आहे ते लागत नाही. पण एने झेडचं पाकिट मारण्याचा प्रयत्न केला आणि पाकिट त्या ठिकाणी त्या झेडच्या खिशामध्ये नसतं किंवा झेडच्या खिशामध्ये कुठलेही पैसे नसतात. तर झेडचा पाकिट मारण्याच्या उद्देशाने या एने केलेली जी काही कृती आहे तर त्याने तो गुन्हा करण्याचा केलेला प्रयत्न. मग पाकिट मारण्यासाठीची शिक्षा म्हणजे पाकिट मारण्याचा प्रयत्न करण्यासाठीची शिक्षा जर आयपीसी मध्ये सांगितली गेलेली नसेल, तर पाकिट मारण्यासाठीची शिक्षा जी सांगितली गेली असेल, तर त्या पाकिट मारण्याच्या शिक्षेच्या अर्धी शिक्षा पाकिट मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी 511 खाली त्या व्यक्तीला जी आहे ती होईल. हे या ठिकाणी 511च्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने त्या आयपीसीच्या अंतर्गत आपण 511 सेक्शन्स हे आतापर्यंत विचारात घेतलेले आहेत. इंडियन पिनल कोड सेक्शन 1 पासून तर 511 पर्यंत असणाऱ्या तरतुदी मला ज्या पद्धतीने वगैरे चर्चा करता येऊ शकत होत्या, त्या पद्धतीने तुमच्याबरोबर त्याची चर्चा केलेली आहे. यानंतरही तुम्हाला जर या संदर्भात काही अडचणी असतील, जर काही प्रश्न उपस्थित झाले, तर तुम्ही केव्हाही त्या संदर्भात चर्चा करू शकता, ते विचारू शकता. तर आज आपण आपलं अशा पद्धतीचे हे ऑनलाईन लेक्चर या ठिकाणी थांबवतोय. तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्या शंका असतील तर तुम्ही ते केव्हाही मला त्या ठिकाणी विचारू शकता. तुम्ही एवढे दिवस सहन केलं त्याबद्दल सर्वांचे आभार आणि आपण आता यानंतर आपले ऑनलाईन लेक्चर या ठिकाणी थांबवतोय. धन्यवाद.